ಕುಣಿದಾಡಿದರು
ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಕೊನೆಗೊಡೆಯನು ತಾನು ಒಬ್ಬನಾಗಿ ನಿಂತ ಕೊನೆಗೊಡೆಯನು ತಾನು ಒಬ್ಬನಾಗಿ ನಿಂತ ಅಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಇಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲೇ ಶ್ರೀರಾಮ ಅಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಅಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಇಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ. ತಾಯಿಯ ತಾಯಿಯ ಕರೆದು ಕೈ ಮಾಡಿ ತೋರಿದ ಮುಗಿಲ ಕಡೆಗೊಮ್ಮೆ ದಿಟ್ಟಿಸಿ ನೋಡಿದ ಚಿಲಿಕೋಲು ಚೆಂಡು ಬುಗುರಿಯಲ್ಲವ ಬೇಡ ಬೇಡ ಎನ್ನುತ್ತ ಬೀಸಾಡಿದ ಅಂಗಳದೋಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ತಾಹಟ ಮಾಡಿದ ಅಂಗಳದೋಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ತಾಹಟ ಮಾಡಿದ
जानकी जीवन राम राम जय रघुनंदन राम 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 जानकी जीवन राम राम जय रघुनंदन जानकी जीवन सीता मोहन राम जय रघुनंदन जानकी जीवन सीता मोहन राम जय रघुनंदन जानकी जीवन सीता मोहन राम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय सीताराम अयोध्यवासी राम राम आपद बांधव राम राम अयोध्यवासी राम राम आपद बांधव राम राम अयोध्यवासी राम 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 आपद बांधव राम राम अयोध्यवासी राम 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 आपद बांधव राम राम अयोध्यवासी आपद बांधव कौसल्यात्मज राम अयोध्यवासी आपद बांधव कौसल्यात्मज राम अयोध्यवासी आपद बांधव कौसल्यात्मज राम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय सीताराम दशरथ नंदन राम राम दशमुख नाशन राम राम दशरथ नंदन राम राम दशमुख नाशन राम राम दशरथ नंदन राम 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 दशमुख नाशन राम राम दशरथ नंदन राम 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 दशमुख नाशन राम राम दशरथ नंदन दशमुख नाशन हनुमत सेवित राम दशरथ नंदन दशमुख नाशन हनुमत सेवित राम दशरथ नंदन दशमुख नाशन हनुमत सेवित राम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय सीताराम लक्ष्मण सोदर राम राम लक्ष्मी वल्लभ राम राम लक्ष्मण सोदर राम राम लक्ष्मी वल्लभ राम राम लक्ष्मण सोदर लक्ष्मी वल्लभ मारुत सेवित राम लक्ष्मण सोदर लक्ष्मी वल्लभ मारुत सेवित राम लक्ष्मण सोदर लक्ष्मी वल्लभ मारुति सेवित राम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय जय राम जय जय राम जय जय सीताराम जय
पुरुषोत्तम देवाक पांय पडणं सोम्याल उडकासकोरनो आज आमगेले एक विशेष दिन अयोध्ये ಅಂತ ಸತ आम्ही पुरा जन राम पट्टाभिषेकाक रक्तार सती पुरा जन चंचन आयलंती ಖುಷಿ ಜೊತೆ ಪಳೈತಾನೆ ನಮ್ಮನೆ ಅಯೋಧ್ಯೆ ವಾತಾವರಣ ಕೆಲ್ಲ ಆಮೆ ಹಂಗ ಜನ ನನಗೆ येवका ಸ್ವಲ್ಪ दूरदक्कू बस आरी बरं येवका न्हू तुज्या लेट जाता आजी आमगेलीची वर्षा भट्ट हांनी 4 दक्कून 4:30 तारी चंदकून भजन सांगला तेव्हा चेडी रामाल भजन सांगला हांव एक सांगू इच्छी पावता तिक सांज दक्कून राम म्हळ्यार भारी प्रीती ते कसं की आजी चायला तिगे स्लॉट तशें हांव हां वय ती काय रामप्रीत के अनेक तशें आनी तिगेल ಒಟ್ಟು तपली मारूका सनी चमगेल पोरी अंकुरा तिणी ಬಹುಶಃ हंग फर्स्ट टाइम इतकी म्हण लागता नाही माय हां असं पळय नैवेद्य देव आडयतार आमी आडत नाही तशीच हार्मोनी पेटी आमगेली ती सुधा गड्यारांनी हार्मोनी पेट ಒಟ್ಟು चंकेत नाही म्हळ्यार सुधा गड्यारांनी हार्मोनी पेट जॉयंट एक नमने आमगेल तबला मायन वसूद मायन तबली जॉयंट तिक पळयतना तबला हुडगास येता एक पळयतना हार्मोनी हुडगास येता तशी तुमकां धन्यवाद दिवत नाही तुम्ही आमगेलींची देव तुमकां बरें करो लायक तुमगेल जिवनांत तूं लायक देवान काम करूं सुका अशी देवाल भक्ती कर तशी देवका आनी विंगड उत्तरोत्तर अभियशी लायक ही कसं करता हां असो लायफांत लायक जेवका आनीक लेक लायक पुत्र संतान दिवका म्हण हांव देवाला मागता स्पेशल हें एक आतां आमगेले रामाले रामरक्षा स्तोत्र न्ही हनुमंताले हनुमान चालीसा आजी आमी रामाल लास्ट दीस म्हळ्यार प्रवचन लास्ट दिसो आतां एक स्पेशल रिक्वेस्ट म्हळ्यार पांय न्ही पर 2 दिसो भगवद्गीतेचे 15 अध्याय वय पुरुषोत्तम हें तशें हांव तेंय करया म्हणून एक रिक्वेस्ट आसा आमी जेल्ले विष्णू सहस्रनाम जेल्ले राम नाम जेल्ले हनुमान चालीस जेल्ले कृष्णाक आमगेल मेन देव कृष्ण पुरुषोत्तम तागेल 2 दिसो भगवद्गीत कोण येता तांणी बुक घेवन येती आमगेले ह्या स्लॉटांतू भगवद्गीते 15 अध्याय सांगचे धन्यवाद आतां हें जेल्ले सुद्दां 5 गंटेक भटमाम येता ती आमगेले प्रवचन ಕೊನೆ ದಿನ ಆಜಿ ರಾಮ ಅಲ್ಲಿ ವಿಷಯ वगी सांगतारच भटमाम पापा आजी पुरा पट्टाभिषेक कोरनु आम्ही हे रामायणाचे एंड करता ती 13-14 2 दीस आमगेले एक बायल मनीस मंजुळा गुरुराज राव म्हण सांगून बंटवाळा दाखोवन येतारस हरिकथेक पाय आमगेले दनपारा रामकलश पूजन संजे तिगेले रामपादुके म्हणून हरिकथे ते ಒಟ್ಟು ದೇವನ ಪೂಲ್ ಗಂತಿಲ್ಲ ಮಣ್ಕ ಪೂರ ಒಟ್ಟು ಕೊರ್ದಿಲ್ಲ 2 ದಿವಸ ಹರಿಕತೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಪೂರ ಜನ ನೀವು ಟೈಮರ್ ಸಂಜೆ 5 ಗಂಟೆಕ ಪಾಯಿ ಫುಲ್ ಡೇ ಅಸ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊನೆಗೆ ಗರ್ಕಡೋಚನ ಅಂಗಭಾಷೆ ಓಕೆ ಧನ್ಯವಾದ आजी ही सांगता हनुमान चालीसा तिच्या भागात सांगता भितर कॉफी असा जय जला पिऊन येऊन वगी सूर करता जला करा ते वाढना कोणाक कॉफी म्हळ्यार एक वेळ आत तुम्ही बसल्यार मागीर पुर्ती बसका जात कंटिन्यू असा वय वय एक वेळा पळय जय जला कॉफी पिऊन येऊन सूर करा ती एक सूर करता जला करा ती कशी जाता शरीरातल्या पिन्नु ಮತ್ತು ಮಿಗಿಲೆ ಪನ್ನೆಲ್ಲ ಕೊಣಿತ ಜರ ಕಾಯ್ದೆ ಬರಲ್ಲ ರಸಪಡ पिन्नु मत कर सने कापी नेऊ आजी हंगा खुर्चेर बस व्यवस्था भितरी कोण खुर्चेर बस का वयर माळेर जेव्हा भायर बस का त्यांनी 2 LED स्क्रीन असा
भायरी आशिल प्रोग्राम हांगा भितर दिसता भितर जेवचे प्रोग्रामूय भायर दिसता एक वेळा तुमी बशिल्ले ना उठान हांगा थंय वचना मागीर आमगेले रामाले प्रोसेशन येतना कोणेय उठान हेकड तेकड भोंव नाका ती ते म्हळ्यार ही मध्य आड आयल्यार डिस्टर्ब जाता तांकां लिमिटेड कितले की जन तंग गेले एक जॉब ಶೋಭಕ್ಕ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಸೂಪರ್ श्री गणेशाय नमः। अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र महामन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारूढसीता मुखकमलविललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमरुजटामण्डलं रामचन्द्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामकुटमण्डितं सासीतूर्णधनुर्बाण पाणिं नत्यञ्चराङ्गकं स्वलीलया जगत्रातो माविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु
पटे सचिरायुसुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योम चारिणश्रद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैः भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जयत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम् यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् सनप्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहान्तारौ त्रायेतानो रघुत्तमौ आतसज्जधनुषा विशस्पृशा याशुगनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पति सदैव गच्छताम् सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थपुरुषः पूर्णः कौसल्यो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्ता श्रद्धयान्विता अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्देवे न ते संसारिणो नराः रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणालवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम रताग्रज राम राम श्रीराम राम
स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालो नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् वर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामं नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु। श्री हनुमान चालीसा। चरण सरोज रजन सुधारे करलो रघुवर विमल यश जोदायक परचारे बुद्धिहीन जागे सुनिरो पवन कुमारा बल बुद्धि विद्या देहु मोहि।
रामाले पट्टाभिषेकाक तशें हांव न्हू पुराय जाणांना उलयना तशें बस मदमध्ये कोणी भोव नाका ती कोण कोण त्या सायडा बसच्या आसा तांणी त्या सान बागलां दाखून भितर येती हेकड सायडाक बसतली मिगेले लेफ्ट सायडा बसतली हांगा सायडा बागील ओपन केलां आतां 6:45 तरेन प्रवचन जाता तदनंतर 6:45 तरेन हांगा बैसाती 6:45 ನಂತರ हांगा हें स्लॉट चरके भजने आनी अष्टावधानांचे येताती तुम्ही हांगा ಸ್ವಲ್ಪ सायडा गेल्यार व्हडना तांणी कितले जन येता तांकां बसचे दिल्या जाले वय तांणी न्ही हांगा सायडा बसका काय तांणी चरकेले ते अष्टावधानाचे पुराय हांगा बसता काय तांणी तुम्ही म्हापशी वचका म्हणना हांगा सायडाचे आमकां जाले प्रवचन जातरी ते दोळ तर बैसात व्हडना वय खुर्चेरी वैरी खुर्ची घाला भायर खुर्ची जे घाला कोण कोण बसचे जनाक दोन्ही कडेन आमी LED स्क्रीन घाला पुराय जना पुराय विषय दिसता आतां भटमान आयचे एक मंगल रामायणाचे कोरका म्हणून निमगून घेता योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि ध्यायेद्धरिन्मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारमरिशङ्खवराभयानि दोर्भिर्दधानमजितं सरसञ्च भैष्मी सत्यासमेतमखिलप्रदमिन्दिरेशम् वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः रामान्नास्ति पराजनं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये अभ्रमं भङ्गरहितं अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम् तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट् चक्रवर्तिनम् कमलानाथदोर्जातं विद्यार्थिगणसेवितं
वन्दे सुहास्यवदनं द्वारकानाथयोगिनं द्वारकानाथतीर्थानामनुग्रहसमुद्भवं विद्याधिराजयोगीशं वन्दे विद्याभिवृद्धये। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदाम्बरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम्। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। कृष्ण कृष्ण हरे हरे। सीतापति श्रीरामचंद्र भगवान की जय. कालच्या दिवसाक आम्ही सुंदरकांडाच्या प्रवेश केलेले. हनुमंताना इतर वानरांक कोणाकच त्यांनी स्वस्व सामर्थ्य सर्व प्रकट केलं. 10 योजन उडता 20 योजन उडता म्हणून अंत्यार हनुमंत तो मात्र शांतचित्त जाऊन बैसिलो. जांबवंतान येऊन प्रशंस केल्यानंतर हनुमंतो समुद्र उल्लंघन करच्याक प्रवृत्त जाता. त्या महेंद्र पर्वतावैर पादाघात केलेले ते त्यांना हनुमंताल उत्प्लवनानं त्या महेंद्र पर्वताक कशी कष्ट जाल्ले आम्ही त्या कालच्या दिवसाक अत्यंत हृदय अनवद्य जावन आशिल्लें गद्य चिंतन केले. हनुमंतो महेंद्र पर्वतावैरे पादाघात करून उडला. त्या महोदधी वारिधी उदधी उल्लंघन कोरका म्हणून घेऊन हनुमंतानं उडली तक्षणाची त्या महेंद्र पर्वता असेल सर्वैर वृक्ष पूरा तगल माक्षी आईल. माक्षी येऊन हनुमंत त्या रभसाक त्या वाऱ्याक पूरा समुद्रार एकामाक्षी एक वृक्ष पडले काही. त्या कशी दिसत असेल म्हणल्यार
मुकारी कसन सेतू बांधूचे असा ताक ताजे किना पुढेकच एक रूट मॅप दाव का ना तशी दिसत असेल काही अशी हनुमंतो रामाय शाश्वत सुविस्तृत षड्गुणाय सर्वेश्वराय बलवीर्य महार्णवाय नत्वा लिलङ्घयिषुरर्णवमुत्पपात निष्पीड्यतं गिरिवरं पवनस्य सूनुः शाश्वत सुविस्तृत षड्गुण महार्णव गुणमहार्णव दावन असेल रामाक स्मरण केलं काही उडतं म्हणताना की त्या म्हणा रे महार्णव गुणमहार्णव दावन असेल रामाला स्मरण केलं रे ह्या अर्णव उल्लंघन करचे एक होड विषय नाही म्हणून तसे हनुमंत उडला प्रथम विघ्नच हनुमंताक आईल खंचाय म्हणून म्हणा रे मैनाक पर्वत आयलो मैनाक पर्वतो वैर आईल तक्षण हनुमंत कसन लेखता म्हणा रे मिगेल ह्या रामकार्याक विघ्न उत्पन्न करच्या आयला म्हणून लेखता त्याला मैनाको कृतज्ञता समर्पण करच्या म्हणून घेऊन उठून आयला समुद्रादकून ताक कारण कसं नाही म्हणा रे हाजी पुढे वृक्षाक सर्वांकची पक्क असेल काही उडता असेल काही पर्वत पुरा हंगेल ह्या अट्टहास पळोन पक्का समळनंतर खै पळे थंय उडचे नाना लोकाला घरा वैर वचून बसच्या सर्व घर पुरा ध्वंस जात असेल काही मस्त जनाक उपद्रव जाल्ले म्हणून इंद्रालय वचून सांगले काही सर्वांनी ह्या पर्वताला उपद्रव आमक सहन करून घेवच्या दायना कसं नाही करी म्हणून इंद्रान कसं केलं तागेले वज्रायुधान सर्व पर्वताचे पाक पुरा कातरत आयले इंद्र तेदन मै नाकू मिगेल वर्केन पाक कातोर मत्तले म्हणून घेऊन वायुदेवाला शरण दल काही इंद्र वज्रायुधान प्रहार करतस सर्वाल राख पाक कातोर घालतस माक रक्षण करी म्हणून वायुदेवान म्हणले काही चिंते करची आवश्यकता ना हाव तुक रक्षण करता म्हणून त्या मैनाक पर्वताक समुद्रान थाण घाल्या हंग इंद्रियाना तुक समस्या कर ना म्हणून त्या दिवस तगेल पाक बांधले वायुदेवाल एक अनुग्रहाना हागेल पाक्क वरले अत्त वायुदेवाक ताण कशी कृतज्ञता समर्पण करचे म्हणून घेऊन आत्त वायुवंश संभूत हनुमंतूची समुद्र उल्लंघन करून येतस हा उठोन ताक थोडे वेळ विश्राम मिगेल वैर घेऊन वच्चतो म्हणून घेऊन त्या मैनाक पर्वत कृतज्ञता समर्पण करचे वैर आयला हेकडे हनुमंत म्हणता हाव अश्रम रामकार्याक बाई सरला हाव हंगा विश्रांती घेऊन वच्चे माका उचित दिसना रामकार्य साधन कोरपर्यंत हाव विश्रांती घेना म्हणून घेऊन त्या मैनाक पर्वताक गाढ जाऊन आलिंगन करून घेऊन हनुमंत मुखार वत्ता मुखारी सुरसा कश्यप पत्नी कद्रू कोण आसा ती कद्रूची सुरसा ही सुरसा कशी म्हणा रे कोण कोण येता तीक एक देवतेल वर असेल काही देवतेन सर्वान वर दिलेल सुरसेक कोण कोण तुगेल तोंडा तुक कोण इच्छा आसा तांणी पुरा तुगेल तोंडा आहार दावो म्हणून घेऊन पुरा जनांक गिळत असेल ही देवता वर असेल हनुमंत आयलो ही वैर आयली हनुमंताक म्हणेल काही पळय म्हाका देवता वर आसा हांव सर्वांक गिळ घालता कोणाक इच्छी पावता तो आमी गेल तोंडा आहार दाता तूं वरकेन आहार दा म्हणलें काही हनुमंताक हनुमंत म्हणेल काही पळय म्हाका आहार दावचे कसं नाही समस्या ना आता हांव रामकार्या बाय सरला ते रामकार्य साधन करून वापस येता म्हणेल काही तूं सिद्ध जावन राब हांगा हांव येता म्हणेल काही आगमिष्यामि ते वक्त्रं सत्यं प्रतिशृणोमि ते आगमिष्यामि ते वक्त्रं तुगेल तोंडा येऊन हाव पडता जाल्यार आत्ता नाही रामकार्य साधन करून येता म्हणले काही सुरेसेन म्हणले काही ना हटा बैसले आत्ता येऊ का तू आत्ता मी गेला तोंडा आहार दाव काम हनुमंतान कसं केलं राब तू सिकेता बुद्धी म्हणून हनुमंतो 10 योजन असेल 20 योजन विस्तार शरीर धारण केलं काही हनुमंतानं आत्ता गीळ माका म्हणाल काही 20 योजन शरीर गिळ का म्हणून जाल्यार रे तीन कनिष्ठ पक्ष 30 योजन पुढे तोंड काढका विस्तार कोरका 30 योजन विस्तार केले तिणे हनुमंतान 40 योजन वाढलो 50 योजन विस्तार केले तोंड हनुमंत 60 योजन वाढलो 90 योजन पर्यंत वाढलो हनुमंत गीळ म्हणाल काही ती 100 योजन तिगेल तोंड विस्तार केलं हनुमंत तत्क्षण एक सन रूप धारण केलं काही पळया हनुमंतान सन रूप धारण करून पोट्टा भितर गेलो तोंडा भितर गेलो आत्त गीळ म्हणाल काय तीन त्या 100 योजन विस्तार तिगेल तोंड वक्त्र धांकीत म्हणताना हनुमंत बाहेर येऊन जाले हनुमंत अणिमा महिमा चैव गरिमा लघिमा तथा
प्राप्तिः प्राकाम्यमीशित्वं वशित्वं चाष्टसिद्धयः अणिमा महिमा चैव गरिमा लघिमा तथा अष्टसिद्धी संपन्न हनुमंत केदन जाल्यार इतले सान रूप धारण करता अणूंत अणू जाता महत्तांत महत्त जाता हनुमंत एक क्षणाक दावकाल्या लाईट वेट जाता ताका सुलभ हेर काप्पू सुकळ म्हणजे उकोळ येत हनुमंताक अनेक क्षण तितले जड जाता उकोळच्या जायना असले अणिमादी अष्टसिद्धी संपन्न हनुमंतो तागेल्या शक्ती प्रकट करता मुखार येत म्हणतना सुरसेले संहार करून मुखार येत तो मुखार येवन थंय आनी कसन लंका प्रवेश करची की ना फुडें सिंहिका म्हणून एकलो आसता ही सिंहिका कशी म्हणजे छायाग्राहिणी कोण कोण त्या दिक्का येताची लंका प्रवेश करका म्हणून तांगेल छाया शॅडो आकर्षण करून गीळ घालता असेल काही सर्वांक तिक वरकेन वर आशिल्लें हनुमंत आयलो ती कसं नाही म्हळ्यार हे रावणाले लंकेक कोणें येवचें ना ಕೆಲವು ದೇಶಾಲೆಗೆ डिफेन्स सिस्टम आसता पळया लागीं देशाच्यान कसाने मिसाईल सोडली म्हणटले ते मिसाईल्स इंटरसेप्ट करच्याक तांगेले एक डिफेन्स सिस्टम आसता इज्रायलाक एक आयरन डोम म्हण आसा एक तांणी लागीं देशाच्यान मिसाईल्स आयिल्ले पुरा थंय आकाशारी भूस्पर्श जावचे किंवा फुडेकच इंटरसेप्ट करता ते आयरन डोम तसले सामर्थ्य आसा रावणान कसन केलेलें म्हळ्यार रावणाल आयरन डोम सिंहिका कोणेची लंके येवची भितरी तांणी लंके स्पर्श जावची की ना फुडेकची इंटरसेप्ट करता तुवें म्हणून ही हांगा त्या डिफेन्स सिस्टम जावन बसयली सिंहिका आमगेले हनुमंत तो सामान्य मिसाईल वे रामाल धनुस्सा दुखून आयिल्लो बाण तो त्या मिसाईल इंटरसेप्ट करचे जायना कोणाकच त्या मिसाईल सीधा वता लंके पडता पुढची मात्र नाही समग्र लंका दहन जाल्यार करून येता वापस तसलं हनुमंताक ती छाया हनुमंताल कसन छाय आसा ते आकर्षण करून हनुमंता गिडचे पडलेली हनुमंत गेल्लो पोट्टा भितर वचून वापास येत म्हणतना तागेल्या शक्तीन उदर भेदन करून आयले कशी दिसतशील हनुमंत म्हळ्यार नरसिंहान कशी त्या हिरण्यकशिपूल संहार केलेले तेदना कशी नरसिंह कशी दिसतशील तशी हनुमंत दिसतशील सिंहिकेल संहार करून घेऊन मुखार येता लंबे सलंब शिखरे निपपात लंकां प्राकार रूप गिरावथ संचुकोच लांब शिखर लंब शिखर म्हणून ताका नाव ते लंके सुत्तू लंब शिखर आशिल्ले दुर्गम प्रदेश ते दांटून वच्चे भारी कष्ट हनुमंताक कष्ट कसन नाही अनायास जावन हनुमंत दांटिता त्या लंब शिखराक थंय एकली लंकिणी म्हणून आसता एकली ती थंय पालक जावन थंय रावण रापकारून आसता तिका लंकिणी येद्रा मेळता तू कोण कसले हांग बत्तस वच्ची तशी ना म्हणून घेऊन आड घालता ती लंकिणी हनुमंत एक मुष्टीन प्रहार करता तिका एक मुष्टीन प्रहार केल्लेलेची तिक ब्रह्मान सांगेल वचन स्मरण जाता ब्रह्मान कसन सांगितले म्हळ्यार तुक केदन पराजय प्राप्त जाता तू एक कपिल निमित्तान केदन तू पराजित जाता तेदन लंकेक आपत्तो म्हळेले आता हनुमंत कपी तागेल्या मुष्टी प्रहारान हिक स्मरण जालें आत्तानी लंकेक आपत्तू म्हण लेखता ती हनुमंताक सोण दिता मुखार हनुमंत प्रवेश करता हनुमंत येतस उड्डून भूत्वा बिडाल समितः हनुमंतान तागेले कपिवेश परित्याग करून सान माजरा तितले एक सान रूप धारण केले काही कोणाक दिश्याना म्हणून उडलो हनुमंत आकाश मार्गार येतस मध्य हनुमंताक नाना तऱ्हाचे हे लंकेंत आशिल्ले राक्षसी स्त्रियांक पळयत तो तेवे खंयचे अवस्थेर म्हळ्यार अर्धवस्त्र धारण केलेले तसले ಕೆಲವು ವಸ್ತ್ರವಿಹೀನ ದಾವನು अत्यंत हेय भंगीर अनेक स्त्रियांक पळयत हनुमंत पळोवन एक क्षण तागेलें मन विचलित जाल्लेलें म्हणके दात्ता जाल्यार हनुमंताक मनाचें चांचल्य मनोविकार हनुमंताक ना तो म्हणटा नहि मे मनसः किंचित वैकृत्यमुपपद्यते ताका कॉन्फिडन्स पळय तागेले वैरी तागेले ब्रह्मचर्या वैरी तागेले इंद्रिय निग्रहा वैरी इंद्रिया वैर म्हाका कितलें नियंत्रण आसा तें ताका गोतस तो म्हणटा नहि मे मनसः किंचित मिगेले मन एक क्षण मिगेले मन चंचल जाल्ले जाल्यार दायनी कित्याक म्हळ्यार मन ताणें वापस तांडून घेतलें तो सांगता मिगेल मन कशी म्हळ्यार
उतकांत घाल्ले लोणी म्हणके उतकांत आमगेल पुरा मन कशी म्हणरे विषय पदार्थांतू लग्न संलग्न झालेलं मन उतकांत घालेलं दुधा म्हणके काय उतकांत तुम्ही दूध घाला त्या दूध आणि उद्दा विंगड करच्या दायना तांतू मेळण वत्तते आमगेल मन तशी सांसारिक मन दलरे अध्यात्म मार्गार प्रवृत्त झालेल्या संलग्न झालेलं मन कशी म्हणून म्हणारे उतकांत घालेलं लोणी मुद्द सी असतं काही पडाय त्या लोणी मुद्द तुम्ही कोरून उतकांत दवरा त्या केदन दलर दवर येत वापास काढी येत तशीच हनुमंताल मन तशी असेल तागेल मन त्या दिकान गेल्या की तर म्हणारे अनिवार्य ताण पडेल दलर वापास त्या मन आकर्षण करून घेतल्या त्या हनुमंताले इंद्रिय निग्रहाक एक निदर्शन आहे अशी हनुमंत मुखार बाय सरलो मुखार येऊन थई रावणाला अंतःपुरत येता पुरा शोधित येता रावणाला अंतःपुरा येऊन थंय एक बायल मनशे एक निद्दले एक बायल मनशे पळोवन घेऊन खुशीरत हनुमंताक सीत मेळ्ळी म्हणून उडत काही हनुमंत स्फोटयामास चुचुंब पुच्छम ननंद चिक्रीड जगौ जगाम आस्फोटयामास चुचुंब पुच्छम म्हणतात वाल्मिकी महर्षी सांगतो कितलं कुशिदल म्हणा हनुमंताक तागेल बाल हेकड तेकड हल्लोन बाल्लाक उम दिले काही ताणे कपी चेष्टा आस्फोटयामास चुचुंब पुच्छम खुशी दावून ताण कपी चेष्टा दाखयल्या कडेरी क्षणकालान वापास आलोचन करता रावणाल अंतःपुरांतू सीत अशा साध्यना अशी निद्वण अशा साध्यना महापतिव्रता स्त्री ती ही सीत नाही म्हणून निश्चय करता आणि कसं ताणे अशोकवन एक सोडलेलं सर्वत्र तो संचार करून पळेल ताणे सीत खई मेळणी अशोकवन मात्र एक सोडलेलं अशोकवन प्रवेश करता त्या अशोकवन कशी आसिले म्हणून घेऊन चंपू रामायणात भोजकवी वर्णन करता नाना वृक्षान सुशोभित झालेलं काही अशोकवन खंची वृक्ष ना पुराण मुने वृक्ष असेल काही थे ततस्तस्यां नागपुन्नाग ताल हिंताल तमाल कृतमाल सरल बकुल वंजुल तिलकामलक कुटज लिकुच कतक कक्कोलांकोल लवंग विकंकत केतकी कदंब उदुंबर कपित्थाश्वत्थ कुरबक मरुबक माकंद कुंद तिंदुक चंदन स्यंदन चंपक चांपेय पनस वेतस पलाश पाटला रसालु प्रियालु प्रायैः अनेकैः अनोकः निवहैः परिभ्रमन्नभ्रंकष विकट विटप निबिडित गगन प्रपंचां कांचन कांचनमयीं शिंशपामारुरोह भोजकवी वर्णन करता त्या अशोकवनांतो नाग पुन्नाग ताल हिंताल तमाल कृतमाल सरल बकुल वंजुल कुटज तिलकामलक लवंगा वृक्ष असेल काही लवंग केतकी वृक्ष असेल काही केतकी कदंब उदुंबराच वृक्ष असेल काही उदुंबर कपित्थ अश्वत्था वृक्ष असेल काही अश्वत्थ कुरबक मरुबक माकंद कुंद तिंदुक चंदन स्यम चंपक चांपेय वृक्ष असेल काही सुमार पुरा आमक कळ ना खंच वृक्ष म्हणून तिथलं पुरा वृक्षाचं नाव बरेत अंतू नाना तऱ्हाचे वृक्षान सुशोभित दावन असेल तसं अशोकवनाक येऊन थये शिंशपामारुरोह शिंशपा वृक्षावैर येऊन बैसलं काही त्या शिंशपा वृक्षावैर येऊन बैसला ताजे मुण आणतो अत्यंत मलिन वस्त्र धारण करून कसने खाय नाशी व्रत तप अनुष्ठान केलेलं तेदना शरीर कितलं कृश दावून सपूर दावून वत्ता तसल कृश शरीरी दावून असेल सीतेक हनुमंत पळेत काही त्याला रे तिक त्या रामान दिलेलं अंगुली एक दिवची की ना पुढ हिच्ची बाई की नाही निश्चय कोरका हनुमंत थई राखून वैरी बैसेल काही त्या कालाक उषः काल झाला सूर्योदय दायनी रावण आयलो अशोकवनाक रावणाने येऊन सीतेक ओलसून घेऊचे प्रयत्न केले काही सीते रामो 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 म्हणून विलाप करत असतो खै येत तू गेल रामो अपरंपार विस्तार पारावार दांटून येऊचे म्हणल्यार रामाच्यान असाध्य तज्जन दायना येऊच्याक तागे विसरतो रामाक हाव पळेल लंकाधिपो अपि स्वर्णमयी लंका है स्वर्णमयी लंका अधिपती हावा सार्वभौम हावा चक्रवर्ती देवानुदेवता नवग्रह सर्व मिगेल अधीन तू वारडिकदा मिगलो टू यो ह्या समग्र लंका तू गेल्या मंडोदरीक दलरीची तिक सेकंड पोझिशन दिता हाव तुक फर्स्ट पोझिशन दिता तू मिगेल पट्ट दरसी राणी यो कसन सुख भोग दाय तुक सर्वही प्राप्त जाता यो म्हणून घेऊन बोलसून घेऊचे पळेतस रावण
सीता तृणमंतरतः कृत्वा एक दर्भ असेल घेऊन मध्य उरल्यात काही रावणा परपुरुषाला साक्षात जाऊन उल्लोचना म्हणून एक कारण अनेक कारण तण धोरण घेऊन उरलेलं कसं म्हणा रे तू केल्या ह्या संपत्त ह्या सर्व तृण समान म्हणून रावणाक दाखवच कथेर तीन धरून घेतले मग ह्या लेखाना मग रामच सर्व संपत्त हा रामा राखता तो येता खंडिता रावणान म्हणली काही ते इतर रावण कितले तरी म्हळ्यार सीतेक बोलसून घेऊ का म्हणून पायम पडत हाव तुक यो म्हणलं काही सीतेक पायम पडचं गेलं काही तो नमस्कार करत हाव तुक यो म्हणून घेऊन रावणाला मंत्रीन पुरा म्हणले काही राजन तू पायम पडू का किता म्हणा रे तू पायम पडले म्हणून दिला रे आमगेल गौरव कसंतात आता आमगेले बॉस आन कोणाकी वचून पायम पडले म्हणून दिला रे तांगेल अधीन आशिल्ल्या तांगेल गौरव कसं नाही तू कोणाला की वचून एक मनुष्य स्त्री तिगेल पायम पडत असं आम्ही मंत्री आमगेल गौरव कसं दायना यो म्हण रावणा सांगली काही पडे आम्ही एक आयडिया दिताच रावणा तुका तशी करी सीत बोलवता म्हणले काही रावणा निमगेल काही कसं त्या म्हणून त्या मंत्रीन म्हणले काही पळा सीतेक बोलसून घेऊचे अत्यंत सुलभ उपाय कसा नाही म्हणा रे रामाल वेश धारण करून बस सुलभ सुलभ राम आयलो म्हणून घेऊन येत ती बोलवता तू कशीची तुक इच्छा धारितो खंची वेश री धारण करचे सामर्थ्य असतो तुका रामाल वेश धारण करून बस म्हणलं काही रावणान म्हणलं काही मूर्खा हाव प्रथम केलेले चिता म्हणून घेऊन म्हणाल काही त्याची उपाय हाव अनुसरण केलेला आहे हाव सुरवे रामाल वेश धारण करून वच का म्हणताना रामाल वेश धारण केलं तक्षणच मक्का मिगेल भितर असेल कामवासना नष्ट जाऊन गेले म्हणाल ही परस्त्री म्हणेल बुद्धी येईल माका म्हणाल काही रावण पळया रामाल वेश धारण केलेलं मात्रानं कसन एक परिवर्तन येत मनुष्याला आणतो राक्षसाक रीच रावणाक तसल परिवर्तन येऊ का म्हणलं रे आम्ही रामाल वेश धारण करू का म्हणणा केवळ रामाल चिंतन तगेल गुणचिंतन तगेल व्यक्तित्वाच्या चिंतन मंथन केल्यावर पुरं आमगेल भितरे 0.1% पुणी त्या गुण येता परिवर्तन येत आमगेल भितरी रावण अशी म्हणता अंतू रावणू ते इतर राक्षस स्त्री असताची तांक सांगता हिक्का आता सूर्योदय दावचे भितरी हिक्क कशी पुणी करून वपसिया जायत म्हणून रावण वत्ता आणि रावण वत्त म्हणताना तो भिवून वत्ता ह्या फायनल वॉर्निंग तू आत्ता वप्पनी म्हणून त्याला मी गेलो तो येऊचाक आज सकाळीची फळा राख हाव तुगेल मांस खाता म्हणाल की आणि पुरा तुगेला शरीर छिन्न भिन्न क्षतविक्षत करून हाडताची तुका हा आहार जाऊन स्वीकार करता म्हणाल काही हेकडे राक्षसी स्त्रियांक वपसून चमकलो त्या राक्षसी स्त्री सर्व वपसूचे प्रयत्न करत सात सीतेक पळ्यासी रामाक नमगून बैसू नका रावण आलो टू बस सीत ना म्हणता त्या कालाक हानी पुरा फोर्स करत म्हणताना त्रिजटा म्हणले क्लासिली राक्षसी तिक स्वप्न पडलंय त्या दुःस्वप्न एक दुःस्वप्न सुस्वप्न दोन्ही पडले ती का ती स्वप्नांत कसं नाही म्हणा रे हजार हजार हंस सहस्र संख्याक हंस पक्षी बासिंग घेऊन येत असाच काही त्याची वटवटूची रावणाला पुष्पक विमान आणतो राम श्वेतवस्त्र धारण करून बैसला काही रामाल वट्टू सीता ती नाना आभरणानं भूषित दावून अलंकृत दावून सीत बैसल्या काही लक्ष्मण बैसला काही हानी सर्वही पुष्पक विमानारे वापस अयोध्येवत्त अशी स्वप्न हिक पडले त्याची वटू अनेक स्वप्न पडले ती का रावण अनेक स्त्रियांक घेऊन पुष्पक विमानार वत्त म्हणतात त्या स्त्रियां सर्वान रावणाक लात मारली काही रावण वैचान तोग पडलं काही तोग पडल्यानंतर तिथले नाही एक गाड्डव असेल काही त्या गाडवावर बैसलं काही रावण धूर आईल काही त्या गाड्डवा त्या गाड्डवावर केन पाप मस्त जड झाले की कितकी रावणाक होऊन त्या गाड्डवांची की हल्लेलं काही रावण गाडवा वैर बैसील तोग पडून शाणा वैर पडलं काही तोंड पुरा शाण झाले काही अशी पुरा ही विचित्र स्वप्न पडत त्रिजटेक ते त्रिजटा म्हणता धूर सरा सीतेक कोणे उपद्रव देऊ नकाच की त्यामुळे माका असे स्वप्न पडला ह्या स्वप्न कसन सूचन दिता म्हणा रे सर्वांक राक्षसांक आपत्तस सीतेक संपत्तो ती गेला की कोणे वचू नकाची म्हणून त्या त्रिजटा सांगता हेकडे हान्य सर्व राक्षसी स्त्री सीतेक वपसूचे म्हणून वपसूच्या दायनाशी निद्रा परवश दावून घेऊन निदल्या ह्या अत्यंत उचित समय म्हणून हनुमंतान कसं केलं राम गुणगान कोरच्या आरंभ केलं काही ताणे रामाल दिव्य व्यक्तित्वाच्या प्रशंस करत असं श्लाघन करत असं स्तोत्र करत असं कीर्तन करत असं अरे
मिगेल पतिदेव रामाला स्तोत्र कोण करतं असं म्हणून पडेल रे हंग हनुमंत येऊन बैसला यद्राक हिक्क एक पंत संशय हो हनुमंत म्हणारी हिक्क गोत ना कोण हनुमंतो म्हणू राक्षसाची हन्नी ह्या वेश धारण करून येऊन मक्क ओलसून घेऊचा प्रयत्न करतं असाच की कसं नाही म्हणून सीते एक संशय हनुमंत म्हणता त्या अंगुलीय कधीत हनुमंत हाव दासोहम कौशलेंद्रस्य हाव रामाल दासो रामान संदेश पेटेला अंगुलीय कधीला राम येत काही तू काय चिंती कोर का म्हणणा ससैन्य वानर सैन्य घेऊन सुग्रीवाल तकात सख्य झाला सुग्रीवाल सैन्याच्या सहाय्यानं तो हंग येऊन रावणाला संहार करून तू वापस आपण भरता तू काय चिंती कोर का म्हणणा ह्याची रामाल संदेश म्हणते अंगुलीय कधी तथेदंतिक विश्वास येत ह्या मिगेल रामाल अंगुलीय का हो रामाल दासो सीतेक एक पंता डाऊट येत ती का हनुमंत म्हणता त्या अंगुली एक देऊन आमा सीते हावं तुका आपण वरता तू तू ह्या दयनीय शोचनीय परिस्थिती पडलेल्या रे मक्का पळोच्या दायना हावं तुका खांद्यावर बसकारून आपण वरतो या एक पण हांगच्यान उडल्यार सीधा मी रामाला असता चिमळल काय हनुमंतो सीत म्हणता हनुमंता तू आपण वरत वै माका दल्या रे आता तू मग आपण वेल्यार जन पुरा कसन उल्लंघ घेताच गोतस की मायामृगेण तव मैथिली वंचितायाः शाखामृगेण पुनरागतिरित्ययुक्तम् एषा कथापि वितते वितथा भुवने यदि स्यात् का रामधनुषः प्रथिता प्रशस्तिः कसन उल्लंघ घेताच गोतस की जन मायामृगेण तव मैथिली वंचितायाः ह्या मैथिली ती मोस केली ती का कोण आहे मायामृगानं स्वर्णमृगानं मायामृगानिमित्तानं वंचित जाऊन आईल ह्या मैथिली जानकी सीते का कोणकी एक शाखामृग येऊन आपण वेल्ले म्हणून शाखामृग म्हळे मांकड वानर मायामृगान वंचित सीते का शाखामृगान आपण वेल्ले म्हणून उल्लंघ घेताच पुराजना अशी उल्लंघ घेतल्या रे का नाम रामधनुषः प्रथिता प्रशस्ती मिगेल रामाला कोदंड धनुस्साक इतल कीर्त्यस प्रशस्त्यस की म्हणा रे दिगंत व्याप्त कीर्ती रामाल धनुष्याक मौल्य कसं नाही बाणाक मौल्य कसं नाही म्हणते रामानं येऊ का ताणेच रावणाला संहार कर मग आपण वर का म्हणले अनेक सीतेक डाऊट आयलाय ती निमगील काही हनुमंता तू गेले भितर अप्रतिहत पौरुष असं पराक्रमी तो एकच उड्डून आईल तो अपरंपार ह्या 100 योजन विस्तार सागर उड्डून आयलो दल्या रे त्या वानर सैन्य त्या मांकडने पुरा कशी येतल रे हनुमंता म्हळे त्या डाऊट तिक हनुमंताला उत्तर पळया कितलं विनम्र दावनो कितलं विनीत दावून सांगता अनितर साधारण पराक्रम असं हनुमंताला बलिष्ठ हनुमंतो त्याला हनुमंतान म्हणचे कसं नाही म्हणा रे मद्विशिष्टाश्च तुल्याश्च संति तत्र वनौकसः मत्तः प्रत्यवरः कश्चित् नास्ति सुग्रीव सन्निधौ आम्हा सीते कसले चिंती करते तो सुग्रीवाल सैन्यातो मद्विशिष्टाश्च तुल्याश्च मिगेले की ना विशिष्ट शिष्ट अत्यंत पराक्रमांतो श्रेष्ठ जाऊन असिले जन असत थै सुग्रीवाल सैन्यांतो बलांतो कोण अधिक म्हणून घेऊन लॅक घालतं आयला रे 1 2 3 4 म्हणून घेऊन मिगेले नाव लास्टार येता म्हणाल काय हनुमंत किती म्हणा मिगेल सुग्रीवाल सैन्यांत असे मिगेले की ना सर्व पराक्रम वानरच थै पराक्रमी वानरच हावं आईला म्हणल्यानंतर तांनी आनाच्या तो कसले चिंती करता म्हणाल काही हनुमंत हनुमंताला विनम्रत पळया तिथलं पराक्रम असल्यारीची इथल्या विनीत वचन कोणाच्या ना येऊच्या साध्य ना अशी हनुमंत सांगता आणि त्या रामांगुली एक दिता हेकडे हनुमंताक दिसले काही म्हणांतो रामदासाले रामदूताले सामर्थ्य कसं नाही म्हणून हांक सर्वांक दाखवून वचा एक पंता म्हण हनुमंतान कसं केलं सीतेक रामांगुली एक दिल तक्षणाची उडलो तागेल रूप धारण करून घेतलं ताण पूर्व रूप धारण करून घेऊन त्या अशोकवनांत आत सांगील सर्व वृक्ष कसं नसतं ताल हिंताल सर्व वृक्ष ध्वंस करून त्या शिंशपा वृक्ष एक सोण सर्व वृक्ष ध्वंस केलं काही ह्या ध्वंस केलेले सुद्धी अथा शृणोद्दशाननः कपींद्रचेष्टितं परं दिदेश किंकरान् बहून कपिर्निगृह्यतामिति होड खंचकी कपीन येऊन वानरान येऊन अट्टहास केला असिल वृक्षपुरा ध्वंस केला अशोकवन ध्वंस केला म्हणून घेऊन अथा शृणोद्दशाननाक सुद्धी पावलं काही
रावणाक सुद्धी पाऊल तक्षणाची रावणान कसं केलं तागेले मंत्रीक पुरा अनेक सैनिक आशिल्ले सैनिकांक पुरा पेटयल काही रावणान वसा त्या कपीक वानराक धोरण हाडा म्हणून पेटयल काही अशीति कोटी यूथपम पुरस्सराष्टकायुतम अनेक हेति संकुलम कपींद्रमावृणोद्बलम अशीति कोटी यूथपम कितल जना पेटयलाय म्हळ्यारे 80,000 सैन्य असेल काही त्या 80,000 सैन्याचे नेतृत्व कोरच्याक कितले जण आशिल्ले म्हळ्यारे 80 कोटी सेनाधिप आशिल्ले काही पळय लाग घाला कितले जनाशे पुरो तितले जनाक पेटेल काही रावणान वसा त्या वानरांक संहार करा दायना म्हणटले धोरण हाडा हंगाम आईले इतले जन येऊन पुंखानुपुंख धावून समावृतस्तथा युधैः सताडितश्च तैर्भृशं चकारतान् समस्तशस्तळ प्रहार चूर्णितान् सर्व येऊन आवृत धावून बाण सोडतच काही हनुमंता वैरे जाल्यार हनुमंताक कशी म्हळ्यार एक मदोन्मत्त हस्तीक त्या मावुतान कितले मारल्या रेची लागना फूल घाल्लेले म्हण केदात ताका तशी हनुमंताक हानी सोडलेले बाण सर्वही मदोन्मत्त हस्तीक कशी कसने त्या मावुताल पेट्ट लागनाके तशी हक्का कमला फूल अंगारे वर्षण करत साचकी कसने म्हणून येऊन दिसतसील काही हनुमंताक तसल हनुमंताक सर्वांक संहार केले तलप्रहार चूर्णितान सर्वांक पुड्डी ध्वंस केले सर्वांक ताण तिथले लक्ष संख्या आईले हज्जिनंतर रावण पुनश्च मंत्रिपुत्रकान् स रावण प्रचोदितान् ममर्द सप्त पर्वत प्रभान्वराभिरक्षितान् तागेले मंत्रिपुत्र आशिल्ले काही 7 जन ब्रह्माल वरान अत्यंत बलिष्ठ जावन आशिल्ले त्या मंत्रिपुत्रांक पेटयले काही तांकां जाल्यार रेची पर्वत ध्वंस केलेले म्हणके हांक उक्कोण आम्ही कशी अवंगाल उंबळत म्हणतात फातरारी वस्त्र कशी धाडेतात तशी हाण सर्वांक संहार केले हज्जिनंतर कुमारमक्षमात्मनः समं सुतन्ययो जगत पुत्ताक अक्षकुमारा पेटेल काही हो सामान्य वानर नाही हो मक्क बलांत समान दावन असेल अक्षकुमाराक पेटेता म्हणून अक्षकुमारा पेटेल अक्षकुमार कशी म्हळ्यारे रावणाक अक्षकुमाराने इंद्रजित रावणाल बलाक समान बल असेल काही अक्षकुमाराक आणि इंद्रजिताक रावणाल समानतानी बल आणतो असल अक्षकुमारा पेटेला अक्षकुमाराक दलरीची ससप्त पर्वत प्रभान्वराभिरक्षितान् सचक्रवद्भ्रमातुरं विधाय रावणात्मजं हनुमंतान कसन लेखलंय म्हळ्यारे अक्षकुमाराक एक संहार करून वचा कित्याक म्हळ्यार इंद्रजिताक हांव लक्ष्मणाक सोडता रावणाक राम येवन मारता हक्क हांव मारता रावणाक बला समान असो हागेल संहार हाव करता म्हणून चक्र घुंडेलेले म्हणके त्या अक्षकुमाराला पाय धरून चक्रा म्हणके घराघरांनी घुंडोवन घेवन प्रहार केले काही नेला रे अक्षकुमार हाले संहार जाले हक्का शोकसंतप्त जालो शोकाकुलित जावन रावण इंद्रजित्ता पेटयता कित्याक म्हळ्यार मायावी तो मायाविद्य संपादन करून घेतली ताणें तागेल अस्त्राक हो कशी पुणी सिरकतलो म्हणून इंद्रजित्ता पेटयले इंद्रजित येता नाना तऱ्हाचे अस्त्र प्रयोग करता खंयचे अस्त्र हनुमंता लागना अंचार ब्रह्मास्त्र प्रयोग करता इंद्रजित ब्रह्मास्त्राक बंधित दाल्लेले म्हणके नटन करता हनुमंतो ताक ब्रह्मास्त्र लागना ब्रह्मास्त्रान हनुमंताक बंधन करचे दायना कित्याक म्हळ्यार हनुमंतोची भावी ब्रह्म मुखावेल कल्पांत हनुमंत ब्रह्म जातलो ब्रह्माले अस्त्र हक्क कसन लागता हनुमंता लागना जाल्यार ब्रह्मास्त्र मोल दिवू का म्हळ्यार खातीर मात्र तो बद्ध जाल्ले काही गंमत कसं नाही म्हळ्यार ब्रह्मास्त्रानं बंधन केल्ली ताका बंधन केल्ली तशीची हे मूर्ख राक्षस सर्वान हाण राज्य वापास हाण घाले काही तागेले वयर तांकां कसं नाही म्हळ्यार बांदूच म्हळ्यार कशी म्हळ्यार राज्य घालून बांदू का तेदन मात्र बांदिलेले म्हणके ब्रह्मास्त्र घालून नंतर वरके नन्नी सर्वांनी येवन राज्य घालून बांदित असाच काही हक्का ब्रह्मास्त्राक कोप येयले ब्रह्मास्त्र हांव हांगितली येवन बंधन केला हनुमंताला हाजी वैरी हनुमंत खंय धांवन वतलो म्हणून तुमी राज्य बांदीत असाचे ताका अवमान जाले हे राज्य बांदिला हांव हांगा आसना म्हणून ब्रह्मास्त्र स्वस्थाना गेले काही हनुमंताक तांडून हाडले रावणाला आस्थानाक तांडून हाडले कपे कुतोसि कस्य वा किमर्थमीदृशं कृतम् इति ऋतस्य चावदत्र प्रणम्य राममीश्वरं हे कपे वानरा कोण तू हांग कसले आयला इतलं अट्टहास कसले दाखयत असतो अशोकवन ध्वंस केले मी गेले चाललेले संहार केले तुवे आमी गेले सैन्याचे अर्ध खाली करत असतो कोण तू कसन धाव का तुका प्रणम्य राममीश्वरं तो म्हणता हाव दुरंत विक्रमस्य माम अवैहि दूतमागतं दुरंत विक्रमस्य माम दुरंत विक्रम दावन असेल रामाल दूत हाव
कुलक्षये तवेश्वरम. हावा आईला कसं म्हणा तुक संदेश दिवच्या आईला सीता अपहरण केला तुवे आता सीतेक उपसून दी रामाक उपसून दिनी म्हणून रे कुलक्षये तवेश्वरम. तुगेले कुलक्षय दत्ता खंडित राम येता तुगेले संहार करता मात्र नाही तुक्क मात्र नाही तुगेले समग्र कुल नष्ट दत्ता जाग्रत आहे म्हणाल काही रावणा म्हणले काही हो कोण कपी उत्तर चढ उरले तसा हागेले संहार करा आत्ताची म्हणले काही सर्व आईला त्यातून विभीषण येता विभीषण येऊन सांगतं काही मधन्न कुर्वन्ति परावरज्ञाः. पळ्या रायू तू रायू रावणा राय दावन असलेलं एक कर्तव्य कसं नाही म्हणा रे दूत दावन कोण येऊन असताचे तांगेला संहार कोरच्या ना ह्या नियम दूत दावन कोण येऊन असतात तागेला संहार कोरच्या ना कसं नाही शिक्षित अवकातलं देऊन पेटाई म्हणून विभीषणान म्हणले तक्षण विभीषण सात्विक तक गोत असं रावणान म्हणले काही जायत असलं तर बाल्ला उज्जला या म्हणले काही हळ्ळ्या अवंगाला पुरा हाण घेऊन तेल्ला ಅಂತ ಬುಡ್ಡೋನ್ घेऊन अवंगाला हाण बांधील हनुमंताला बाल्ला का कितला अवंगाला हाण बांधील तशीच हनुमंताला बाल वाढतस खै खै आसील गॉड्रेज अंतू वॉल्ड्रूफ आसील पुरा कापड आणि पुरा हळली काही हागेल बाल तिथलं होडदातस बांधील कितलं बांधील रे होडदातस हागेला आणि पुरा जाण लेखले काही आणि खंचे वस्त्र ना आत्ता लाव का हक्का किती म्हणा रे वासील पुरा वस्त्र बांधून झाले आणि कसं वरनी जायत म्हणून उज्ज दिले काही हनुमंताला बाल्ला उज्ज दिल्या तांडून ताका हळली काही मेरवणीक कोरका म्हणून हनुमंताक बीद बीदीर मेरवणीक केले काही पळया रावणाला विरुद्ध कोणे राबली म्हणून दिल्यावर तांगेल कसन परिस्थिती दत्ता म्हणून दाखव का म्हणून घेऊन ताका मेरवणीक कोरचे आरंभ केले काही हनुमंतून तसं ते तोपर्यंत बांधून घाला ताका बाल्ला उज्ज लागला हनुमंतानं आलोचन केले काही हाव रामकार्याच्या ह्या भरांतो बिझी असिलो लंकी पळोच्या दायनी मका लंक स्वर्णमयी लंका म्हणून ऐकलं जाल्यार हे स्वर्ण हे लंकेचं सौंदर्य हे म्हाका पळोवच्या दायनी आत्त पळोया म्हणून दिसलें काही ताका कित्याक आत्त एक पंत बाल्ला असेल उज्ज पुरा लायलो म्हणून जाल्यार स्वर्णमयी लंका दिसता ताका म्हणून जेन्ना हनुमंतानं आलोचन करून उठलं काही उड्डून हनुमंतानं घराघरावयर उड्डून सर्व असेल घराक सर्व समग्र लंकेकचे हनुमंतान बाल्लान ते उज्ज देऊन समग्र लंका पट्टणचे उज्जंत घाल्या हनुमंताक पाप इतलं कार्य निरत दावन असेल हनुमंतो म्हणा रे कार्तिक मासांतो ताका किशकिंधेंतू दीपोत्सव करच्या दायनी असेल काही ताकाच हनुमंतान कसं लेखलं आता हंगा आईल्लंच हवं लंकेक कार्तिक मासान दीपोत्सव करच्या दायनातला की ते आत्त कोरिया म्हणून घेऊन आत्ता दीपोत्सव केलं काही लंकेंत दीपोत्सव केलं म्हणजे समग्र लंकेक उज्ज लायला त्याची दीपोत्सव लंका पोणती दाई पोणतींत वातीद बरून दिबू लावच्या लंका म्हणेल ह्या पोणतीन तो दिबू लाईल काही ताण म्हणजे समग्र लंका दहन केल्या उज्ज लायला दीपोत्सव झाल्या तुम्ही निमगूच्या बरोबर भटमाम देव दाव का नव्हे दीपोत्सव करू का म्हणजे देवान नाशी बरी पोणती दवरून दिबू लायला प्रयोजन ना देवान असल्या री दिबू लायला ताका दीपोत्सव देव खै अस लंकेन तो देव ना नव्हे असील देव खै असील म्हणजे विभीषणाला घरांत असेल काही पळया देव विभीषणो तागेला घरांत ताण सर्वत्र भांगरा तगड मारलेलं काही राम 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 म्हणून रावण आईल काही एक दिवस रावणान पळेल काही वैरे विभीषणा मी गेलं शत्रुल रामनाम तू हंगा अच्छी घालेसिला कशी तू काय धैर्य आईला म्हणाल काही रावणा चूकिले कोण का अनर्थ करू का राम म्हळे रावण मा म्हळे मंडोदरी म्हणाल काही रामाला हवा आराधन कर ना म्हणून वाल्मिकी रामायणांत याना है सांगची तात्पर्य इथल्याची विभीषण रामभक्त असिलो म्हणून सांगची मात्र तात्पर्य तसल विभीषणाला घरांतो राम असिलो म्हणजे परमात्मा असिलो विभीषणाला घरांत असेल परमात्माक दीपोत्सव खै केलं हनुमंतानं लंका मलेल्या ह्या पण तीन तू उज्ज लावून दीपोत्सव केलं आईलो दीपोत्सव झाल्यानंतर अवभृत स्नान दाव का बाल्ला उज्ज लागला सीधा आईलो हंग मुळगल काय एक पण समुद्राक वाढवून गेलं अशी अवभृत स्नानवर केंदाले हनुमंताले हनुमंत उड्डून आईलो वापास त्या सीता चूडामणी देऊन असता आणि सीता वृत्त म्हणतात हनुमंता सांगून असता ह्या चूडामणी दी आणि काकासुराल वृत्तांत सांगून असतं ती की मला काकासुराल वृत्तांत आम्ही कालच्या दिवसात चिंतन केलं त्या रामान आणि सीतेंत एकांतांत असताना मात्र दाल्लेलं तसल वृत्तांत त्या तांक दोघ जण मात्र गोत असता ह्या वृत्तांत तू सांग ह्या चूडामणी दी रामा कळता
हनुमंत घेऊन येता चूडामणी घेऊन येता वापास उल्लंघ करून कोरण हेकडे आयलो हेकडे जांबवंत अंगद सुषेणादी वानर सर्व राक्षसाचे हनुमंत केदान येतलो म्हण हनुमंता पळोन इतलं संभ्रम की म्हण सर्वांक खुशी झाली काही हनुमंत आयलो हनुमंताक स्वागत केले काही हनुमंतान आईल तक्षण केदनाय पळे आमगेला ते कशी म्हण कोणे कसं नाही होड साधन करून आईल तक्षण पार्टी दी म्हणचे तू होड साधन केलं CA झाल्या पार्टी दी एके तू मस्त मार्क्स काढला लाईक पर्सेंटेज आले पार्टी दी हनुमंत होड साधन करून आईला साधन करून आईल तक्षण सर्वान वानरान पार्टी नेम गेली काही हनुमंताक पार्टी दी हनुमंता म्हणून ये वचा म्हणाल काही हनुमंतो खय आपण वेळ हनुमंतान म्हणे रे सुग्रीवाला ताण एक वन पालन केलेलं आहे मधुवन म्हणून त्याचे नाव नाना तऱ्हाचे थई नाना तऱ्हाचे वृक्ष फल यथेच्छ भोग करच्याक फल असेल मात्र नाही मऊ भरपूर मऊ मिळत असेल काही पडाया मधु थंय हनुमंतान सर्वांक आपण वेल्या थंय एकलो तो त्या मधुवनाचे पालक एकला आशिल्लो तागेलें नांव दधिमुखा म्हण तागेलें नांव ताक दवरलेलें थंय सुग्रीवान ताण म्हणले काही आड केले काही सर्वांक वानरांक वच्ची तशना म्हाका सुग्रीवाल कट्टाज्ञ कोणाक सोरचना म्हूण म्हणालो तांनी ताक्का 2 पेट्ट घालून पुराजन भितर गेला काय कितें म्हळ्यार खुशी संभ्रम हनुमंत आयला वापस म्हणून सर्व भितर गेले यथेच्छ थंय भोग केले प्रभक्ष्यवानरे चतुर्मधु प्रभुं सवेयिवान स्वजातिभिः प्रपूजितः सर्व वानरान हनुमंताला पूज केले सर्वांनी थंय यथेच्छ फल मोमो सर्व स्वीकार करून घेऊन इकडे सुग्रीवाक हो दधिमुखाने येऊन सुग्रीवा सांगले काही सुग्रीवा हांनी मधुवन सर्व नाश केला सुग्रीवान म्हणले काही कसं कसं झालं हनुमंतास म्हणून मी गेले काही वय हनुमंतास म्हणून झाला रे आमक सिही सुद्धी आयला म्हण अर्थ हनुमंत तागेलं कार्य साधन करून आयला म्हण अर्थ म्हणजे सुग्रीव आणि पुरा आयला हनुमंत येऊन रामाक त्या अंगुली एक दिता चुडामणी दिता सीतेन दिलेल्या ताजी वटोची काकासुराल वृत्तांतवरकेन सांगता राम अत्यंत संतुष्ट जावन राम एक वर दित काही कसन वर रामं सुरेश्वरमगण्य गुणाभिरामं संप्राप्य सर्वकपिवीरवरैः समेतः चूडामणिं पवनजः पदयोर्निधाय सर्वाङ्गकैः प्रणतिमस्य चकार भक्त्या स्वात्मप्रदानमधिकं पवनात्मजस्य स्वात्मप्रदान म्हळेल वर दिल काही रामान म्हळे रे भक्त कशी सांगता तशी चोलची तसल एक वर हनुमंत कशी सांगता तशी राम चलत काही पळय तसल वर रामान हनुमंताक दिल्या अत्यंत संतुष्ट जाल्लो राम आणि कसं नाही समुद्र उल्लंघन कोरका कशी कोरचे सर्व दक्षिण दिक्काक त्या समुद्राला येऊन पावल्या वानर सैन्य राम सुग्रीव सर्व आयल्या इकडे रावणाक थंय लंकेंत चिंते आरंभ झाले एक सामान्य कपी वानर येऊन इतलं आमगे लंकेक हानी करच्या साध्यता असं म्हणून जाल्यार फाल्या समग्र वानर सैन्य आयलं म्हणून आमगे अवस्था कसं जातले मंत्रालोचनेक आपेल काही ताण सर्वांक इकडे सर्वांनी कशी म्हण म्हळ्यार रे रायाक कशी दावका ताक खुशी दावची तशी उलयतात सर्व रावणान म्हणले काही आणि मुखार कसन कोरका सांगा म्हणून मंत्रीन पुरा म्हणले काही रावणा कपी सैन्य येऊन तुक कसन करच्या साध्य आसा तू इंद्राल वै विजय प्राप्त करून घेतलेलो कुबेराल मर्दन केलेलो कैलास पर्वत उकळलो तसले तुगेल सामर्थ्य यद्रा पराक्रमा यद्रा कोणाकच्यान रापच्या साध्य ना रावणा काय चिंती करू नका म्हणले काही पुराजन रावणा कशी दावका तशी उल्लेतले विभीषण मात्र आयलो विभीषण म्हणता रावणा महा अपराध केला तुवे आता आमके एक उपाय कसं नाही म्हणा रे आम्ही गेले समग्र लंकेंत कसकसन आम्ही गेले धन रत्न पुरास त्या समेत सीतेक वपसून दिवची मात्र आम्ही गेला हा एक मात्र उपाय म्हणत काही प्रायश्चित्त है आम्ही गेले कसं नाही अपराध सीतेला दव रामाला दव लक्ष्मणाला कसं नाही अपराध ना शूर्पणखा सीतेक गिडचे गेलेले ते ना लक्ष्मणानं त्या ती गेले शरीर ती गेले तोंड विरूप केलंय म्हणताना आत्ता आम्ही सीतेक वापस वपसून दिवचेची अति उत्तम मार्ग म्हणून म्हाका दिसता म्हणून विभीषणान म्हणले काही रावण कुपित जावन म्हणता तागेलो भाव धलारी म्हणता विभीषणा तू मी गेल भाव दावचे वचून हांव तुका आतां सोडतस बस इतर कोणेय जालेले असल्यार हांव आत्ता हांगाचे ह्या क्षणाक शिरश्छेद करत आशिल्लो म्हणाले विभीषण अंत्यकालार पुणी बुद्धिवाद सांग्या अण्णा कितलं म्हळ्यार रावण अंत्यकालार थोडे बुद्धिवाद सांगल्यार पुणी परिवर्तन जातले हागेले रामाला हातान हाण मोर्चे वरतले म्हणून घेऊन तागेले एक इच्छा मनांत
दलरी विनाशकाल येत म्हणतात सर्वांक विपरीत बुद्धीची बुद्धी भ्रष्ट जाता रावणान थक्काची निंद करून त्या राज्यादकून लंकेदकून बाहेर गेले इकडे विभीषण येऊन शरण जाता तो पुढे दुखून भक्तो रामाला दलरी लास्ट ते एक प्रयत्न करत असेल हाक कशी परिवर्तन करच्या दात की रावणाक पळया दायनी तागेल प्रयत्न सफल दायनी विफल झाल्या आईलो शरण झालो रामालय शरण जाऊन विभीषणान शरण झालेले ते त्यांना राम सांगता सर्वांक रामा गोतस विभीषण भक्तो स्वीकार करूया म्हणून रे सर्वांक मंत्रालोचन करच्या अवकाश दिता विभीषण आईला रामाला भाऊ आमगेले शत्रुपक्षाचो हक्क स्वीकार करूयात की ना म्हणून निमगीता सुग्रीव म्हणत काय नका रामा हो शत्रुपक्षाचो रावणाला भाऊ आत्ता आमगेले पक्षा येऊन युद्ध दत्त म्हणत त्या पक्षा गेल्या कसं करच्या नका अंगद म्हणाल काय रामा घेऊच्या अडना दलरे आलोचन करून विचार करून घेऊया विचार कर का आत्ता आम्ही डिसिशन घेऊच्या दायना म्हणाल काय हनुमंत मात्र एकळ हनुमंत मात्र म्हणता विभीषणाक घेऊ का म्हणत हनुमंत किती म्हण हनुमंताक संहार कर का म्हणून रावणान प्रवृत्त झालेलं त्यानं विभीषण येऊन तडसिता आणि हनुमंत म्हणता अत्यंत सुंदर वचन म्हणता विभीषणाल विषयानं न त्वस्य ब्रुवतो जातो लक्ष्यते दुष्टभावता विभीषण सात्विको तो दुष्ट वई म्हणून दिला रे ताण उल्लेत म्हणताना खई ना खई तो चुकून पडत असेल आमक पळया भाईच्यान आम्ही सात्विक दावन अंतरंगान तू दुष्टता अस्वई म्हणून दिला रे आम्ही उल्लेत म्हणताना आम्ही चुकून पडताची त्या दुष्टता आम्ही गेलं वचन आणतो वाक्य आणतो व्यक्त जाता विभीषणाला वचनांत केदनाय तशी दाय नासिल हनुमंत म्हणता हाक स्वीकार करूया राम म्हणता हा स्वीकार करता का म्हणून स्वीकार करता सुग्रीव म्हणता बापास येच्चर दिता रामा स्वीकार कोर नुका शत्रुपक्षाच हो राम म्हणता सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयं सर्वभूतेभ्यः दताम्येतद्व्रतं मम रामाल व्रत काही आहे रामाल कसन व्रत म्हणलं रे आम्ही पळया पुरा देवाल कतीर व्रत दबरताच एकादशी व्रत अनेक इतर व्रत अनेक करताच आम्ही देवाल कतीर देवाल प्रीत्यर्थ दावण दले देवान एक व्रत धरला काही आमगेल कतीर कसं नाही सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते कोण खंच मनुष्य एक पंथा सकृदेव एक पंथ येऊन परमात्मा हाव तुगेलो तू सोडल्यार म्हाका विंगड आनी कोणे ना हाव तुका शरणू त्वमेव माता च पिता त्वमेव म्हण कोण शरण जाता तसल शरण जालेल्या मनुष्याक प्रति एक व्यक्तीक रामो ददाम्ये तद्व्रतं मम अभयं सर्वभूतेभ्यः कोणा दावो हाव अभय दिता म्हणून हे अभय व्रत धरला काही रामान शरण जाऊ का अनन्य भावार शरण जाऊ का ह्या कंडिशन रामाले इतलं सांगून राम म्हणता विभीषणो वा सुग्रीव यदि वा रावण स्वयं दत्तमेवाभयं मया सुग्रीवा आज विभीषण येऊन शरण झाला विभीषणाक हाव अभय दिता हाव स्वीकार करता फाल्याक विभीषण मात्र नाही तागेल अण्णा रावणान येऊन सीतेक ओपसून मी गेलं क्षम जाल्ले रे रामा म्हाक अपराध जाल्यार क्षम करी म्हण ताण जाल्यार शरण जाल्यार दत्तमेवाभयं मया ताक्क जाल्यार हाव अभय दिता म्हणत राम पळय शत्रुवत्सलो तो प्रजावत्सलो प्राणीवत्सलो ताजी वटूची शत्रुवत्सल वरकेन राम अशी विभीषणाक स्वीकार करता हेकाड रामू समुद्र उल्लंघन करून वचका कशी समुद्रान वाट देऊ का समुद्राला विनंती दवरत राम थयीची दर्भासन घालनो दर्भशाई दावनो 3 दिवस पर्यंत प्रार्थना करून घेत काही समुद्राला जाग सोड दी आम्ही वचका म्हणून हे 3 दिवस दर्भशाई दावनो रामाला ह्या अवस्थ पळोनो वादिराज स्वामी हे प्रसंग अत्यंत सुंदर दावन वर्णन करताची राम कसं लेख त्या दर्भशाई दावन त्या दर्भासन आलिंगन करून निदलेलं काही राम त्या कशी दिसत असेल म्हणा रे हज पुढे त्या एक सान दर्भे ना त्या कुरंगासुराला काकासुराला संहार करच्या सहाय्य केलेलं नव्हे एक सान दर्भ त्या सान दर्भ घेऊन रामान ब्रह्मास्त्र दावून परिवर्तन करून कुरंगासुराला संहार केलाय
रामाक कसं नाही म्हणलं रे हज्जी पूडी मक्क ह्या दर्भेनं सहाय केला कुरंगासुराला संहार करच्याक त्या दर्भेक हाव कृतज्ञता समर्पण कोरका नव्हे कशी करचे म्हणून रामो त्या आत्त दर्भासणारे आसीन जाऊन ताक आलिंगन कोरनो ह्या दर्भेन म्हाका सहाय केला म्हणून आत्त कृतज्ञता समर्पण करतस म्हणून घेऊन दिसतशील काही तागेल भंगी यत्प्राग्जघान तृणमप्यस्त्री भूयापराधिनं दयालुरब्धौ तेनाभूत दर्भशायी राघवः अस्सल रामाला हे कारुण्य पळया केवल प्राणीवैरी शत्रुवैरी प्रजेवैर नाही जड पदार्थ वैर त्या दर्भ्यान मग सहाय केला नव्हे त्या कारुण्य रामाक तसल रामाक हे समुद्रराजान वरुणान येऊन सहाय करच्या नावे म्हणून घेऊन दिसली काही वरुणाक अहंकार आयला समुद्रराज वरुणाक हाव नाशे हाव वाट सोना म्हणले रामावच्च्या दायना म्हणत एक अहंकार आयले थोडो वो रामाक कळले वरुणाक अहंकार आयले रामो 3 दिवसपर्यंत शांत चित्त दावून प्रार्थना केलेलं रामो कोपता कितलं कोपिलं म्हणा आमक कोप येईल त्यानं दोळ पुरा तांबडी जात पळया तिथलं वरकेन दायनी काही रामाल दोळ्याचे एक साईड मात्र थोडे तांबडी जाल्लेले म्हणके जाले काही तिथलकाच वरुण भिवून समुद्रराजो सगळ्याला समुद्रांत असेल अनर्घ्य रत्न सर्वही हाण रामाल पादारविंदा घालून रामा शरण राय चुकी झाल्या हाव उपेंद्र म्हणून लेखिलाय झालं तू उपेंद्र हाव इंद्र हाव सानू क्षम करी तुनीर कार्मुक कृपाणी किणांक भुज पाणीर विप्रतिमा भा शोणी भवनयन कोणी जितांबुनिधी पाणीरी तार्हणमणी श्रेणी वृतांघ्रिरिह वाणीश सुनूवर वाणी स्तुतो विजयते वादिराज स्वामी वर्णन करताच रामाला शोणी भवन नयन कोणी रामाल त्या कोणी दोळ कसं नसतं त्या शोणी भवन तांबडे झाले काही थोडे दाल्लेले म्हणके झाले तिथलेच तिथला हक्का भिल्लो वरुण शरण झालो हेकडे रामू समुद्र आणि सेतू बांधू का सेतुबंधन कोर का म्हणून घेऊन आज्ञा दिली सर्वांक कपिंक वरुण राजान म्हणले हा सहाय करता सर्व वानर श्रेष्ठ येऊन होडोड्ड कितलं सामर्थ्यास स्वस्व सामर्थ्याक अनुगुण दावून होडोड्ड फातोर हाण घालतास आची हनुमंत पर्वत हाण घालतास काही हनुमंतो जरा सर्व मुळगतस समुद्रान कडे कशी तेलवलते केवल रामाला हस्तस्पर्श दावून सर्व फातोर तेलवूचे आरंभ झाले काही रामाला हस्तस्पर्शान मात्र मुळगूच असेल सर्व फात्र तेलवूचे आरंभ झाले आमक पळया एक संदेश दित रामायण जड पदार्थाची त्या फात्तोरोची रामाला हस्तस्पर्शान मुळगनाशी तेलवता म्हणताना आम्ही चेतन दावून आमक रामाला पादस्पर्श झाल्या रे आम्ही ह्या संसार मिळेल समुद्रांत मुळगताच खंडित ना म्हणताच आम्ही वरकेन समुद्र संसार मिळेल ह्या समुद्रात कोण वैरी येताची तेलवताची तसल रामाला अनंत कारुण्य ह्या सर्व सेतुबंधन झालं तक्षण हेकडे सर्व दांटून आयल्या राम समेत लंके येऊन पावली तक्षण थंय त्यांनी निर्माण करून घेऊन राबून असेल वास करून घेऊन लंकेच्या बॉर्डर भित्तर वचनी अंतःप्रवेश करणी आणि काय अस्सल संदर्भ कसं झालं रावणाक चिंते आरंभ झाल्या चिंताक्रांत झालो रावण ताण कसं केलं तर दूतांक पेटेल्या राम येऊन पावला तागेल स्ट्रॅटेजी कसं असं समजून घेऊन यावं म्हणून युद्ध कशी करतालो कपी सैन्यान तो संख्य कितलं असं कपिला तांगेल पुरा कसन प्लॅन्स कसं असं तो समजून घेऊन यावं म्हणून 2 जना पेटेल ताणे शुक आणि सारण म्हणून 2 जण त्यांनी आयल्या तान तो शुका म्हणेल एक आसिलो राक्षसो तो शुक म्हणेल राक्षसो तो कशी आयलो म्हणा रे कपी वेश धारण करून आईल काय तक्का भेदोपाय अनुसरण केले ताणे साम दान भेद दंड तांतू भेदोपाय अनुसरण केले भेदोपाय मला कसं करचे येऊन सांगचे पळय कपी मध्ये प्रवेश करणं
आम्ही हे रामाला कतीर हे सीतेला कतीर आम्ही कशाला फाईट करू का, आम्ही कशाला युद्ध करू का, आम्ही सर्व घर दार पुरा परित्याग करून आयलाय नक्का वच्चे कोणकी रामू कोणकी सीता आमगेल पल्ले मरण दत्तले आमगेल बायला चरडू कोणे गतीना दत्ता अशी हंगेल मध्यची कलह उत्पन्न करचित असले एक षड्यंत्र विभीषण आसिलो विभीषणाक कळले राक्षसाला हे कपट स्वभाव विभीषणा कळता राक्षसूची कपिवेश धारण करून आयला म्हणून कळले धोरण आपण हळले काही ताका अनेकला सारण वरकेना इल्लो ताक वरकेन धोरण दोघ जन धोरण तांडून हळले पेट्ट घालून रामालागी रामा पळे हो हंगा दूत दावून हंगा आमगेल भितर कळनाशी येऊन सेरवला आमगेल भितर असेल सर्व माहिती संग्रह करून वचका म्हणून आयला म्हणून ताक धोरण रामाला हळले राम पळया शत्रुल वैर असेल कारुण्य कितलं म्हणलं रामाका राम म्हणता दाल्ले बॅ तुम्ही पुरा माहिती संग्रह करून दाल्ले बॅ म्हणून निमगीता माहिती आणि कसं नाही उणे पण असलेला संग्रह करणी म्हणून द्याला रे हंगा आमगेला सेनाप्रमुख असा तागेला विचारा तो पुरा सांगताल तुमका म्हणाल आणि के दावका माहिती संग्रह करून बसा म्हणाल काही राम असले शत्रू वैर दिलं रे कारुण्य दाखवणं इतर कोण दिलं असले तर शत्रू संहार थई करता असेल राम तांक सोडता ह्या शुकसारण येऊन रावण आले गे रावण आले आईल त्यानं रावण निमगीत काही कसन माहिती संग्रह करून आईले ना कसन सांगा म्हणून हांनी माहिती संग्रह केलेले सांगची बदला रामाले प्रशंसा करता साच काही रावण आले द्राक राम इतलं बरं आमक दल रे शत्रूक दल रे तर आमगेल वैर कारुण्य दाखवून आमक संहार करण्याशी सोडलाय म्हणून रावणा कोपायलाय तो अशी रामाला कारुण्य मग कळता मुका रे राम युद्धाक सर्व सिद्ध्याच्या चारही दिक्कादकून पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर दिक्काक सर्व तागेले एक एक तंड पेटेले प्रहस्ता म्हणून घेऊन ऐकलो त्या प्रहस्ता म्हणून घेऊन त्या पूर्व दिक्कानं राक्षस रावणाल सैन्याच तो ताक्क पेटेता हो नील कोण असेल कपी त्या नीलाल्या नेतृत्वावर अनेक कपींक राम पेटेता पूर्व दिक्काक दक्षिण दिक्काक अंगदा पेटेता कड पश्चिम दिक्काक हनुमंताक तागेलोटो अनेक वानर वत्ताची कडे रे उत्तर दिक्काक स्वयं रामोच येत काही राम लक्ष्मण सर्व उत्तर दिक्का येताची हेकडे रावणांवरकेन अनेक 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 तागेल राक्षसांक पेटेला युद्धाक म्हणून युद्ध आरंभ झाला प्रथम दावून आईल्याचे कुंभ नि निकुंभ म्हणून घेऊन कुंभकर्णाल पुत्र बलाढ्य असेल त्यांनी कुंभ नि निकुंभान आईल तशी अनेक अनेक वानराल संहार केले काही त्यांनी हंगेल पराक्रम पडून सर्व धावून गेले वानर हेकडे सुग्रीव आयलो सुग्रीवान येऊन कुंभाल संहार केले काही एकलं गेलो निकुंभाले पराक्रमा येत्रा हज्जांवरकेन सहन करून घेवच्या दायनी तिथलं पराक्रमी असेल निकुंभान तागेल प्रहारानं हक्क सुग्रीवा मूर्छित केल्या तो प्रज्ञाहीन जाऊन पडलो सुग्रीव हेकडे त्या निकुंभाल संहार करचे हनुमंत आयलो हनुमंता वैरी परिघायुध म्हणून प्रयोग करत काही निकुंभ त्याला परिघायुधची पुड्डी दावून वता हनुमंता लागून तसं हनुमंतो ताक्क मुष्टिप्रहारानं त्या निकुंभाला संहार करता अशी कुंभालय आणि निकुंभालय कुंभकर्ण पुत्रालय संहार दाता हज्जीनंतर रावणो अनेक अनेक राक्षसांक पेटेतस सप्तघ्नो यज्ञकोपो देवांतको नरांतको अतिकायू म्हण अनेक राक्षसांक पेटेतस तांतू नरांतको म्हणसिलो नरांतको म्हण नाम पळया नराकच अंतक मनुष्यांक अंतक दत्तल एक राक्षस तो आयलो ताण येऊन युद्ध केलं कोणालोटू अंगदालोटू युद्ध केले तागेले एक प्रास म्हणलेलं एक आयुध असेल काही त्या प्रास म्हणलेलं आयुध प्रयोग करून सर्वांक त्रास दित असेल काही तो सर्वांक त्रास दावचे म्हण अंगदान कसं केलं हक्क हाव अनायास दावून मारता म्हण अंगदान येऊन हाक मारले अशी हागेल संहार झाले नरांतकाल संहार झालं तर क्षणाची देवांतक आयलो आपल्या देवाक अंतकतो हो देवांतको अंगदाक अंतकदाव का म्हणायलो जाल्यार अंगदाक अंतकदावचे साध्यतायने अंगदाक प्रज्ञाहीन केले ताणे अंगद मूर्छित जाऊन पडलो हनुमंत आयलो वापास खंय कोणे मूर्छित जाऊन पडता म्हणताना हनुमंत येता रक्षण करच्याक हनुमंतान येऊन त्या देवांतकाल संहार केले हाजेनंतर हनुमंतो अतिकायाक पेटेता रावण अतिकायू आईल्लोच लक्ष्मणावैर युद्ध येत काही लक्ष्मणाकनी अतिकायाक भीकर भयानक घनघोर युद्ध झाले अस्त्र प्रत्यस्त्रान महायुद्ध झाले रात्री फाल्ली झाली काय फाल्ली रात्री झाली काय पळया अश्यस्त म्हणतात लक्ष्मण कसं करता कितले बाण तागेले शिरच्छेद करतं लक्ष्मण
एक बाण प्रयोग करून हागेले शिरच्छेद दल्ले दोन्ही हात कत्तोरंग गल्ले लक्ष्मणान अतिकाय आले दलरी हागेले मात्ते शिरच्छेद दल्लेल तक्षणच अनेक मातीची गुर्त साका दोन्ही हात कत्तोरंग गल्लेल तशी आणि 4 हात एक माती गेलं 2 माती येत काही दोन्ही हात गेलं 4 हात येत काही हाक अशी अतिकाय वाढतं असं लक्ष्मणा कसन कोरका म्हणून कळली अशरीरवाणी झाली ताका ब्रह्मास्त्र प्रयोग करी म्हणून त्या ब्रह्मास्त्र प्रयोग केला अतिकाय आल्या अतिकायू गतकाय झालं गेलो अतिकाय आमकांत एक संदेश दिता रामायण अतिकायाक बाणप्रयोग करता म्हणतात तागेले शरीर तागेले मात हात पुरा वाढत असिल्या एक छेदन केलेलं तशी आणि वाढत असिल्या त्या छेदन केलेलं तशी आणि मल्टिप्लाय जात असिल्या आम्ही बरं के ना आम्ही गेल्या ह्या जीवनांत ह्या जन्मांत आम्ही कर्म करत असाच सत्कर्माश्या पुरो दुष्कर्माश्या पुरो त्या कर्माचे फल अनुभवसून दत्त म्हणताना अनेक कर्म करतात त्या अनुभवसून दत्त म्हणताना अनेक कर्म ह्या कर्माचे संतती वाढत असता ह्या कर्मा संतती नाश करची कशी लक्ष्मणान कसन केलं अंत्यारी ब्रह्मास्त्र प्रयोग केला तेदन मेलो तशी आम्ही दला रे जे आमगेल्या ह्या कर्मसंतती नाश करून मोक्ष प्राप्त करून घेऊ का म्हणून दिला रे ब्रह्मसाक्षात्कार म्हणाले ह्या ब्रह्मास्त्र प्रयोग करून घेऊ का भगवत साक्षात्कार दाल्ले म्हणून दिला रे आमगेल्या कर्मसंतती सर्व नष्ट जाता ह्या संदेश दिता तशी अतिकायाला संहार दाल्यानंतर मुकारी रावण स्वयं युद्धा येता स्वयं रावण युद्धा येता रावण युद्धा येऊन सर्व वानरांक जलप्राशन केलेलं म्हणके सर्वांक अशन केले काही ताणे अनायास दावून सुग्रीवालवैर युद्ध आयलो अंगदाक जांबवंतन तू म्हणतार दावून गेला पाप ताक कसने युद्ध करचे भारी कष्ट दत्ता का जांबवंतो अंगद आयलो कोणाच्यान रावणा यद्रा तागेली विरुद्ध युद्ध करच्या दायनी सुग्रीव आयलो सुग्रीव होड्डोड्ड पर्वत घेऊन आयलं काही रावण आयलवैर उडेतच हो त्या पुरा रावण तागेला हाताना ध्वंस करत असं अंतू सुग्रीवाक आणि रावणाक युद्ध झाल्या रावण सुग्रीवाक एक पेट्ट दिता तागेला मुष्टिप्रहारान सुग्रीव मूर्छित जाऊन पडता रावणान कसं केलं ह्या सुग्रीवाक धोरण तांडून भरया भितरी बंदी जाऊन हाक भितर दवरून घेतलं म्हणून राम वाटतं येतलो म्हणून सुग्रीवाक धरा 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 आणि तांडून भरतस काही हेकडे हनुमंतान पळेल्या हनुमंतान हो कसन करतो पळया म्हणून घेऊन हो हनुमंत मागशी गेलो सुग्रीवाल मागशी गेलो हेकडे सुग्रीवाल मागशी रावणान थंय आईल तशीची हाण सुग्रीवाक तांडून हाडल्या म्हणून घेऊन पुरा जनान जलवृष्टी पुष्पवृष्टी करच्या सुरू केली काय पुष्पवृष्टी केलेली तशीची सुग्रीव जाग झालो सुग्रीव जागलं तो चुकवून घेतलं सुग्रीवानं हेकडे हनुमंत येऊन राबलो हनुमंत आणि रावणाक राबले आणि परस्पर युद्धाक हनुमंत म्हणत काय रावण म्हणत काय हनुमंता तू आज त्या दिवस माक युद्ध करच्या दायनी आत्ता तू यद्रा आयला युद्ध रणांगणांत आयला यो आत्ता युद्ध कर यो तू एक मुष्टी माक मारी पडोया प्रहार करी म्हणाल काही क्षिप्रम प्रहर निशंकम रावण म्हणता हनुमंत म्हणत काही नाका तू मारी फस्ट रावण म्हणाल काही ना तू मारी फस्ट म्हणून रावण हनुमंत म्हणाल काही मारा हाव तू फस्ट मारला तू कडे रास्सा ना माका मारच्या का तू मार म्हणाल काही जायत म्हणू ताण मुष्टीन प्रहार केला असेल शरीरांत असेल बल सर्वही हातांत घालून प्रहार केला हनुमंत हल्लं नाही काही पडे वज्रायुध सदृश शरीर हनुमंताला हनुमंत हल्ला नाही त्याची हनुमंतानं एक मुष्टी प्रहार केला रावण तागेला असेल 10 तोंडा दुखून वरकेन रगत आईल काही पडे पडलो रावण मूर्छित जाऊन हेकडे रावणकडे हनुमंत बत्ता रावण जागृत जाता जागृत झाली तशी वापास युद्ध येता वापास युद्ध येऊन लक्ष्मणालवैर युद्ध येत होता लक्ष्मणालवैर युद्ध येऊन एक अस्त्र प्रयोग करता अस्त्र खई प्रयोग करता म्हणा सीधा निडलाक वचन प्रयोग करता लक्ष्मण मूर्छित जाऊन पडता कडे हनुमंतो त्या लक्ष्मणाक उकोळण हाडता हेकडे रामाला केवल हस्तस्पर्शानची लक्ष्मण वापास जागृत जाता प्रज्ञ येत ताका हेकडे राम विरथ जावन आयुध रहित जाऊन एकलो रब्बील तेदना रावण रथारस काही ताण पुंखानुपुंख जाऊन रामालवैर बाण प्रयोग करचे सूर केले हनुमंतान पडेल काही मिगेल स्वामी राम नेला राबला हो रावण दुष्टो रथार राबून युद्ध करत असं म्हणून घेऊन हनुमंतान कसं केलं काही रामा खांदेर बसकारावून घेऊन उड्डून गेले काही हनुमंत
रामाकनी रावणाक युद्ध आरंभदले रामान तागेले बाण प्रयोग कोरनु त्या रथा असेल कसन घोडो तक तज्ज संहार केले त्या रावणाले कोण सारथी असिलो त्या सारथीक यमाल अतिथी केले सर्व ध्वंस करून तागेले आयुध वरके नष्ट केले रावणाले आणि कसने ना निरायुध जाऊन रावण राबला रावणान लेखले काही आणि हाव गेलो राम आणि खंचे क्षण बाणप्रयोग करतो हाव मेल्लो म्हणले काही रामान म्हणले काही कर्तव्य तमवेक्षीय रामः पुनर्जगादाशु पुनर्प्रयाही रावणा वस हाव तुक सोडता गृहं प्रयाही घरावस कसं लायक समस्त भोगान अनुभूय शीघ्रं प्रतोष्य बंधून पुनरेहि मर्तुम तुगेल कतीर तुगेल बायल राखतस तुगेल कतीर तुक्क नमगून सर्व तुगेल मित्र इष्ट बांधव असाची वस तांक कसन दाव का निमगून यो समस्त भोगान अनुभूय आणि कसन तू कसन सर्व सुख सामग्री कसन आणि कसन भोगनी सर्व भोगून यो समस्त भोगान अनुभूय कडेर वापास यो पुनरेहि मर्तुम वापास युद्धा यो म्हणाल तांगेल इच्छा मनोरथ कसन असं पुरा पूर्ण करून कडेर यो म्हणाल रामाल मन ಅಂತ ಕಸನೆ ಮಳರಿ ಕಾರುಣ್ಯ ಪಳೆಯ ತಾ ಕ್ಷಣದಲ ರೀಚಿ ರಾವಣಾಲ್ ವೈರ್ ಕಾರುಣ್ಯ ರಾಮಾಕ ಅತ್ತು ಪುಣಿ ಹ್ಯಾನ್ ಯಾವಾನಾರ್ ಪುಣಿ ಹಾವ್ ರಾವಣಾಕ ಸೊಳ್ಳ್ಯಾರಿ ಕನಿಷ್ಠ ಪಕ್ಷ ಅಂತ್ಯಕಾಲಾರ್ ಪುಣಿ ಹಾಕ ಬುದ್ಧಿ ಎತ್ತಲೆ सीते कहाण वपसून दित्तल हो शरण दत्तल की कसन पळो या म्हणी एक पंत सोडले रामान जाल्यार हक्क खंय बुद्धी येता रावणाक वत्ता कुंभकर्णा जागे या म्हळेल खंय कुंभकर्णाक जागोच्याक तो न्हीद 2-10 दिवस जाला मात्र ताणें कुंभकर्णान ताक जागोच म्हळ्यार हर्क्युलियन टास्क ते तितलो सुलभ वे तागे लागगी गेले म्हणून ताण उसर काडल्यार ते सुंटर गाळी बिरुगाळी सी येता पुरा उब्बून वता हे राक्षस कशी जागोचे अंतु लक्षोपलक्ष लक्ष संख्याक सैन्य पेटेले राक्षसांक पेटेले कुंभकर्ण निद्दला 3 लक्ष योजन विस्तार शरीर तगेले कुंभकर्णाले हो निद्दला हांग पुरा राक्षस आयले तांनी दंड हाडले काही आयुधान ताका तोपले दंडान मारले कसन केले रे नाना तऱ्हाचे वाद्य भेरी नगारी हाण ताजी घोष केले शंखनाद केले कसन केले रे हाक जोई काढलेले म्हण केदत्तस कुंभकर्णाक हन्नी भेरी घोष शंखनादनी पुरा कोर्न निरंतर कोर्न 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 लंके ಅಂತ असेल कोणाक नीदना हंगेल पुरा नीद वाईट झाले हा निद्दा दुखून उठेत ना हंगावर कुंभकर्ण कसन कोरचे म्हणून कळले अंतू हक्का कितले केल्यार अंतू अंत्यार कसन जाल्या म्हळ्यार लक्ष लक्ष हस्ती हाणू हस्तेल करेन मस्ती जेल काही हक्क हाजे पूड पूर कसन केलं म्हणता गेल्या कान्ना भितर लिटर गटले उद्दा घालले काही तोंडा उद्दा घालले नांका भितर उद्दा घालले कसन केलं रे हो जाग दायना हस्ते हाण हस्ते मुखांतर मस्ती सील काही हात कोरका त्या कोरका किती म्हणे जाग दाल तक्षण हो कसन करतो मला कुंभकर्णाक कसं नाही मला रे मध्य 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 कसनेची दावकाता खाणं पुरा असेल जन आणि पुरा तोंडा घालून घ्यायचं ताणे हे अभ्यास ताका आता उठेल तक्षण असेल राक्षसांका तोंडा घालून घेतलं कष्ट म्हणून त्यांनी कसं केलं मांस कितलं मांस हांड घाललं की होड पर्वताची निर्माण झालेलं काही पर्वत आकारार मांस निर्माण थई गा हागेल यद्रा हाण घाललेला पिवचेक कसं नाही उद्दा नाही रगत रक्ताचे सरोवर निर्माण केलेले हागेल कतीरा उठेलो मांस भक्षण केले रक्तपान केले कसं नको का रावणाला आयल काही रामाला संहार कोर का कुंभकर्ण म्हणता रावणा तुक बुद्धी नामे कोण बलिष्ठ असाची तांगेल विरुद्ध आम्ही केद नाही विरोध आम्ही बांधून घेऊच्या ना केद नाही तू गोत नावे राम कितलं पराक्रमी म्हणून तो गोत नासील बाय म्हणाल रावण म्हणाल काही कुंभकर्णा तू असं म्हणून हाव चमकलेल रे तुगेल शक्ती तुगेल सामर्थ्य तुगेल पराक्रम मी गेलं मागच्या असं केद नाही माका रक्षण करच्या म्हणून हाव चमकलालो आ तू तुची अशी म्हणल्यार कशी म्हणाल काय कुंभकर्णा को अन्न माक नमगून असं काय चिंती करू नका रामाला हाव संहार करता म्हणून आयलो कुंभकर्ण आईल तशीची कुंभकर्णान आईल तशी पळया हंत आमके एक संदेश असं कुंभकर्णाला हंतो कुंभकर्णाक निद्रा सर्वदा निद्रा ते निद्रेन जागो का म्हणून सर्वही आयल्या जाल्यार जाग दायनी हो कितले प्रयत्न केल्यार जाग दायनी आम्ही वरकेन तशीच सर्व मनुष्य निद्रेंत आसाच काय खंची निद्रा म्हळ्यार अज्ञान म्हळ्यार निद्रेंत आसाच काय निरंतर कुंभकर्णाक निरंतर आमगेले सनातन धर्मा वैरी आमगेले संस्कृती वैरी आक्रमण जातस जाल्यार आमी अज्ञान म्हळ्यार निद्रांत आसाची आमकां कळना
आमक जागोच कतीर कुंभकर्णाक जागोच्याक कशी है सर्व सैन्य आशिल्ल्या राक्षस तशीच आमक जागोच्याक राक्षस नाही, आमगेल वेद आस, आमगेल पुराण आस, आमगेल इतिहास आस, आमगेल आचार्यान केलेले शास्त्र आस, ह्या सर्व आमक जागोच्या पळयतस जाल्यार आम्ही जागी दातनाची आम्ही निद्दले. आमकां आमगेले इतिहासाचे, आमगेले संस्कृतीचे, आमगेले धर्माचे परिचय नाशी अज्ञान म्हणले हे निद्रा परवश जाले. आमी रड्ड्याक जोरान एक पेट्ट मारली काय, त्या रड्ड चर्म दाटता जे त्या रड्ड्यान कसन लेखली काय म्हळ्यार खंयकी शब्द येयले म्हण लेखले काय. अनेक जोर पेट्ट दिले काय त्या रड्ड्याक, ओ हांगा खंयकी लागीं शब्द येयले म्हण दिसले काय ताका. अनेक पेट्ट दिलेले तक्षण कळता हो म्हाका मारतसाची म्हणून. तशी आमगेल्या संस्कृतीवर आक्रमण दातस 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 आमकां कळयना, आमगेल्या घरा पर्यंत येऊ शिवाय आमकां कळना. हे एच्चर दिता आमकां रामायण. अशी कुंभकर्ण युद्ध आयला. कुंभकर्णाला ह्या 3 लक्ष योजन विस्तार शरीर पळोवनूची हे वानर सर्वय धांवन गेले भिवून धांवन गेले. आणि तो कुंभकर्णाक न्ही लक्ष्मणाक युद्ध जाता, तो लक्ष्मणा वयर युद्धा येता. लक्ष्मणाच्यान दायना कुंभकर्णाला संहार करच्याक. आणि त्या राम कसन करता म्हळ्यार 5 बाणप्रयोग करता काय. एक मात्याक शिरच्छेद करता, दोन्ही तागेले हात आणि दोन्ही पाय. ह्या इतल्या कुंभकर्णाले शरीर छिन्न विच्छिन्न करून घेऊन समुद्रांत उडयताची. हाजी नंतर इंद्रजित येता. इंद्रजित तो निकुंबिला गुहेन तो यज्ञ करून मायाशक्ती संपादन करून असतं काय. हो येऊन एक पंथा त्या माया सीता निर्माण करून पुराजनाला येद्राक त्या शिरच्छेद केलेले म्हणके करता. सर्व अयो सीत गेल्ली म्हणून लेखून विलाप करताची. जाल्यार विभीषण येऊन सांगता काय ह्या हागेल माया इंद्रजिताल माया तुम्ही काय चिंती करू नकाची, सीत आस. अशी इंद्रजित तो एक पंत वचून यज्ञ करता. निकुंभिला गुहेन तो एक पंत यज्ञ करून घेऊन मायाशक्ती संपादन करून घेऊन एक दिव्य रथ येत काही. त्या रथांत बैसून कूटयुद्ध म्हळ्यार ह्या कपी वानरांक कोणे इंद्रजित दिसना येद्राक. आणि युद्ध आयल्या रे एक पंत दिसता अनेक पंत दिसताना, एक पंत येद्रा असेल अनेक पंत मागचे असता, अनेक पंत वैर असता. अशी कूटयुद्ध करत असेल इंद्रजित. त्या ताणे रुद्रदेवताक यज्ञ करून वर संपादन करून घेतलेला मायाशक्ती आशिल्ल्या. अशी इंद्रजित एक पंत येऊन कसन करता नागास्त्र सोडत. हे नागपाशान सर्वांक बांधून घालता. तो सर्व वानर सैन्याक बांधून घालता. हनुमंताक आणि रामाक सोडू तांनी हे नागपाशाक बद्ध दायनाची. नागपाशांत सर्व बंधित जाल्लेले तेदना नागपाशादकून मुक्त करचे कोण हांका. रामान गरुडाक आपेल काही पळय. गरुड कसल्याक म्हळ्यार राम परमात्मान राम दावन अवतार घेत म्हणत सर्व देवता रामान आज्ञा केल्या तुम्ही वानर दावन येया म्हणून. गरुडाक मात्र कसने कामना अशी जाल्या. गरुडान म्हणले काय म्हाका पुणे कसन सॅव दी म्हण. रामान म्हणले काय परमात्मान म्हणले हांव केदन दाव का तेदन तुगेले करेन कार्य करून घेता, तू अवतार घेऊन येवची नाका. अशी गरुडाल सहाय रामान घेतले. गरुडान आयिल्ले तशीच त्या पक्क तो कसन उबून आयलो आता जे वाऱ्याच्या वायू स्पर्शानाचे त्या नागपाशातकून सर्व मुक्त झाले. दोन्ही पंत वापास चमकलो. इंद्रजित वापास यज्ञ केले. यज्ञ करून वापास शक्ती संपादन करून आयलो. कूटयुद्ध करतस. ह्या पंत अनेक अस्त्र प्रयोग केले. काही सर्व वानरार शरीर अनेक वानर मेल्ले, काही मृत झाले. तांगेले शरीर आणि ಕೆಲವು वानराचे शरीर विच्छिन्न झाले, काही क्षतविक्षत झाले. शरीराचे एक अवयव अनेक कडेन, अनेक अवयव अनेक कडेन, अंग प्रत्यंग सर्व भंग झाले वानराले. अनेक जनाक ते अस्त्राच्या प्रभावानं शरीर पुरा लासून गेले, काही घाय झाले. स्मशान मौन वातावरण झाला समग्र लंकेंतू. हेकड विभीषणो हनुमंताक कसने दायनी, राम लक्ष्मणाक कसने दायनी. हेकड हनुमंतो विभीषणो थंय अंतःपुरांत थंय लंकेंत कसन दातस पळया थंय आस्थानांतो म्हण घेऊन थंय पळोच्या चमकलेलं काही. तो वापस येऊन पळयता हांग सर्वाल पतन जाला. कोणे उल्लेतनाची कसन करचें ते एक पंजू ड्युटी कशी घेऊन कोणे वांतले वे म्हणून घेऊन हो निमगीत येतस काही हनुमंत मेळ्ळं. काही हनुमंताक वटू घेऊन हांनी वत म्हणतना जांबवंत मेळ्ळो. जांबवंत ताका उसर आशिल्लो, तो उल्लेत आशिल्लो. अनेक जन मेल्ले. जांबवंताक जागेल काही जांबवंता म्हणून
जागदाल तक्षणाचे जांबवंतान तागेल तोंडाच्यान येवचे उतर कसं नाही म्हणा रे हनुमंत वांतलावे म्हणले तस्मिन मृते हनुमंतान मेल्ले म्हणदला आम्ही सर्व मेल्लेलं म्हणक्याची हनुमंत वांतला म्हणदला आम्ही सर्व वांचील म्हणक्याची म्हणाल काही जांबवंत पळया हनुमंताला वैर कसन विश्वास जांबवंताक हनुमंत वांतला म्हणून म्हणले काही हनुमंतान म्हणले काही हा हंगा असं काय चिंती करू नका जांबवंतान म्हणले काही पळय आत्ता असले शोचनीय परिस्थिती आयला सर्वांक वानरांक वांचो का म्हणत जाल्यार तू आत वचून गंधमादन पर्वत हाडका हांगच्यान 50,000 योजन दूर मेरू पर्वत असं थंय त्या गंधमादन पर्वत असं त्या गंधमादन पर्वत तू हाडी थंय दिव्य औषध असं त्या औषधान ह्या सर्व हांगेल्या हा मृतसंजीविनी असं हांक वापास वांचो येतं म्हणून म्हणले काही पळय जांबवंताला अनुभव मालगड तो आणि कोणाक गोत ना मस्त प्राय जालेलो तो मालगडाला अनुभव केद नाही दाव का म्हणून ताजी कथे इतर वानर पुरा उत्साह असं शक्ती असं सामर्थ्य असं जाल्यार असल्या गोत ना म्हणून जाल्यार रे खंयच्यान ह्या सर्वांक वांचोवची कशी अशी विनोदा खातीर एक सांगचे आशिल्लें कशी आसता एक म्हणटा एक मनशान तागेले चेल्लीक भारडीक करून दिता म्हणून घेवन एक कंडिशन घाली चालेकाराक कसन कंडिशन ना म्हळ्यार रे हांव म्हगेले चेल्ली भारडीक करून दिवचे अडना वरण येत म्हणतना तुम्ही पुराजना घेऊन येत म्हणतना मानतार कोणे आशा म्हणाल की हा कसन मानतार वर कसन द्वेष की कसन मानतार कोणे अबव 80 कोणे आशा ना म्हणाल काय कित्याक म्हळ्यार तांणी पुरो आयले तांकां संभाळ सुचे आमच्यान जायना तशें असले मात्र दिता म्हळ्यार काय चाल्ले कारण बरो जायता म्हणलें मानतारन मग त्या कसन जाल्यार चाल्ल्याला आज्य आशिल्लो तो हटा बसलो ना हांव येतलोची मिगेल नातवालांनी वारडीक पडले नाशी हांव आनी खंय वच्चें हांव पळयतलोची म्हूण तो मानतारो ताका म्हणलें खंय पळय आजा नाका थंय तांणी कंडिशन घाल्ला कडेन वारडीक जायना ना ना हांव येतलोची जायत तो हक्क कसं की एक निप्पोन कोरून हाडली खंय व्हरोन बायस व्हरोन आयले म्हूण जालें आयले नंतर हे चेल्लेर अन्नाल आनीक कंडिशन ताका म्हळ्यार दिवची म्हण ना ताण कसं म्हणलें खंय पळया तुम्ही म्हणतारे कोणे आपण हाणी नव्हे ना म्हणले सोदी म्हणून ताणें एकला पेटयला काही हो मेळ्ळी हाका खंय की नीप पोवन तूं कोरून हाडलेलो तूं कसकी एडजस्टमेंट करून हाडल्या हां कोणे ना म्हण कळ्ळें हाका म्हणतार हो म्हणाल काही हांव म्हगेले चेल्ली दिवचे अडना अनेक कंडिशन आसा कसं नाही म्हळ्यार रे हांगा आमगेल्या गांवांत तूं न्हंय व्हळतस त्या न्हंय व्हळचे त्याची वाटते रे तुम्ही दूध व्हळो का म्हणाल काही न्हंय कशी वळता तशी दूध तुम्ही व्हळो का म्हणाल की अरे हे कसं नाही हक्क मन ना दिवच्या असल मूर्खतनाच्या कंडिशन घालतस तांणी पुरा दायना न्ही हाय चल्ली वारडीक जावची न्ही वापस आयला खंय ते आज्यान निमगेली खंय बरें कसन जालें ताणें म्हणलें खंय आजा कसन ना अशी कंडिशन घाला न्हंय खंय व्हळत पळय थंय दूध व्हळो का काय दात तुवें हें पुरा दावचें पळय असाध्य हे दायना वचा यो त्या आज्यान म्हणलें खंय राब काय चिंती करू नका हांव सांगेल म्हण की आयकव तांकां वचून सांग आम्ही त्या जाग्यार दूध व्हळचे सिद्ध जावन आसाचे कटिबद्ध जावन आमकां दूध व्हळचे पुरा व्यवस्था जाल्ला तुमके एक काम आसा आता खंय न्हंय व्हळत आसा त्या उद्दा पुरा तुम्ही खाली करे आता नंतर आम्ही दूध व्हळतात म्हणून सांगा म्हणले पळय म्हणतारले अनुभव कशे आसता म्हण म्हळ्यार रे बुद्धी कितले चतुर आसता म्हण म्हळ्यार रे तांगेले अनुभव दावका म्हणचे ताजे खातीर युवजनांगान तो शक्ती आसा उत्साह आसा चैतन्य आसा अनुभव ना वृद्ध कोण आसा म्हालगडे तांगेले अनुभव आसा हे दोन्ही विंगड काम जायना अनुभव असल्यार वरकेन कसं नाही काम जायना शक्ती उत्साह आसा काम जायना अनुभव युवकाला शक्ती उत्साह म्हालगडाला अनुभव हे ಒಟ್ಟು मेळ्ळे म्हणून जाल्यार खंयचें कार्य जाता समाज तशी चोलका म्हणतात अशी जांबवंताला अनुभव गंधमादन पर्वत हाडचे चमकल हनुमंतान ताकद थंय आनी ह्या औषधीन पुरा सोदून बसत आयना म्हणून पर्वत उकोळून हाडले हनुमंतान त्या पर्वताचे वैर शिखर 100 योजन विस्तार शिखर मात्र उकोळून हाडता तो समग्र गंधमादन पर्वत उकोळून हाडता म्हणून घेवन या ना उल्लेख 100 योजन विस्तार त्या कसं शिखर असता त्या उकोळून हाडता थंय औषध असता औषध खंयचे आशिल्लें म्हळ्यार मृत संजीविनी मात्र नाही काही मृत संजीविनी म्हळ्यार कोण मरता तांकां वांचोवचें मृत संजीविनी संधान करणी
कडेरी सवर्णकरणी वैशल्यकरणी म्हणून 4 नमुना औषध असेल काही. मृतसंजीवने मेल्लेला अंक पंचोच आहे. संधानकरणी म्हणजे कोणाला शरीर छिन्न विच्छिन्न झाला त्या पूरा वापस जॉईंट करचे संधान करचे संधानकरणी म्हणून एक औषध असेल काही. पण संधानकरणी त्याच्यानंतर वैशल्यकरणी सवर्णकरणी पुरा अंग लासून गेला म्हणून स्किन पुरा बर्न जाऊन गेला म्हणून वापस त्या चर्म येऊच कतिर सवर्णकरणी वैशल्यकरणी बाणाच्या पेट्टानं घाय झाला म्हणून त्या वारण करची कतिर त्या गुण करची कतिर एक औषध अशी औषध पुरा हाण घेऊन पुरा जनांक वांचेल्या सर्वाला निवारण केलं रोग निवारण केलं. हेकडे जांबवंतानं म्हणले काय ह्या रोग ह्या पर्वत खई असेल पण थई घाली वापास म्हणले काय. हनुमंताना वापास थई ते कोण वत्ता 50,000 योजन विस्तार इतलं दूर असं हाव थई वचून आणि घालच्यात आहे ना म्हणा राब्बिलकडे नाची लंकेंत राबला हनुमंतो त्या पर्वत घेऊन उडेल काही हनुमंतानं उडेलेलेची त्या शिखर थई वचून वापास त्या गंधमादन पर्वतात थई वचून पैसे काही पड्या. करेक्ट. क्षिप्तः पश्चात् सलीलं शतमतुलमते योजनानां स उच्चस्तावद्विस्तारवांश्चाप्युपललवैव व्यग्रबुद्ध्या त्वयातः स्वस्वस्थानस्थितातिस्थिरशकलशिलाजालसंश्लेषनष्टच्छेदाङ्कः प्रागिवाभूत् कपिवरवपुषस्ते नमः कौशलाय. त्रिविक्रम पंडिताचार्य हनुमंता तुगेल कौशल हा नमस्कार करता. कपिवरवपुषस्ते नमः कौशलाय. कसन कौशलते हंगच्यान उडेल थई वचून बोईस का म्हणदला रे हनुमंताक पळया रामाल पादारविंदावैरी अग्रबुद्धी आशा वचून व्यग्रबुद्धीरी उडेलर वरकेन थई वचून बैसले काय म्हणल्यानंतर आमगेले कितले व्यग्रबुद्धी आशा पुरा रामाल पादारविंदावैर अग्रबुद्धी असल्यावर आम्ही कसन काम केल्यारीचे ते सुसूत्रतात पादारविंद सोडचे ना. तशी हनुमंतानं तागेले चातुर्य चमत्कार दाखवलाय. कडेरी मुकारे हनुमंताक संमोहनास्त्र वापास इंद्रजित्वता यज्ञ करता संमोहनास्त्र प्रयोग करता संमोहनास्त्र प्रयोग करून सर्वांक मोहन करता मोहित करता तेदन राम तागेल विज्ञानास्त्रानं सर्वाल मोह निवारण करता. अशी 3 पंथा यज्ञ करून 4 पंथ यज्ञ कोरका म्हणून इंद्रजित्वता सांगता. विभीषण येऊन ह्या पंथ तक यज्ञ करच्या सोडच्या ना कित्या म्हणा रे ह्या पंथ यज्ञ केल्या रे तो अवध्य दाता तक आता संहार कोर का म्हणून घेऊन रामा सांगता. राम लक्ष्मणाकडे हनुमंता पेटेता त्या निकुंभला गुहेक वचून असता लक्ष्मणो थई लक्ष्मणो आणि हनुमंत वचून ह्या हागेल्या इंद्रजिताला यज्ञ सर्व ध्वंस करून घालताची. इंद्रजिताक आणि लक्ष्मणाक युद्ध आरंभ जाता 3 दिवसपर्यंत युद्ध जात काही. दोघजन पराक्रमी हा शेषावतारी इंद्रजित्ताला वरकेन मायाविद्य असेल 3 दिवसपर्यंत युद्ध जाता. दलरीची इंद्रजित मरणा अंत्यारे लक्ष्मणो एक बाणप्रयोग करत काही बाणप्रयोग करत म्हणताना तो आणे करते का रामाल वैर आणे करता. धर्मात्मा सत्यसंधश्च रामो दाशरथिर्यदि पौरुषे चाप्रतिद्वन्द्वः शरैनं जहिरावणिं. हावत है बाण प्रयोग करतस रामो सत्यसंध वै म्हणून दिला रे धर्मात्म वै म्हणून दिला रे रामाल भितर अप्रतिहत पौरुष अस वै म्हणून दिला रे अप्रतिद्वंद्व पौरुष अस वै म्हणून दिला रे. हा ह्या बाण प्रयोग केलेल्या कडे ना ह्या इंद्रजितान मोरका म्हणून आणे घालतं काही रामाला मरत इंद्रजित. 3 दिवसपर्यंत युद्ध केलेलं त्यानं मरणे केवळ रामनाम घेऊन बाणप्रयोग केल्या मेल. रामनामाचे महिम है. रामनामाचे महिम सांगची कतरी एक कहाणी सांगताच. फात्तोर पुरा तेलवल कशी म्हणजे राम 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 म्हणून त्यांत बोरून घालले म्हणून वाल्मिकी रामायणांत यानाश राम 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 म्हणून बोरोंग घालता क्षण फात्तोर पुरा तेलवचे आरंभ झाले. ह्या सुद्धी रावणाकडले काही रामाला नामाचे महिम पडल्या कितलं असं फात्रावय राम म्हणून बोरोंग घाललेकडे तेलवतच ते मुळगता ना म्हणून रावणा सुद्धी पावले. रावण म्हणेल काही मिगेल नामाचे महिम वरकेन असं हा वरकेन दाखवता हा वरकेन मिगेल ना वरकेन फात्रावर बोरोन घाल्यावर त्या मुळगा ना म्हणेल काही होई व्या ह्या म्हणून रावणान आपण आणले काही हा वरकेन दाखवता मिगेल नाम महिमा कसं असं म्हणून फात्रावर बरेल काही रावणा म्हणून आणि घालले काही समुद्राक उडेल काही मुळगनी ह्या वरकेन फ्लोट जावचे आरंभ झाले. आश्चर्य पुराजनाक दलरी बाईलेक गोतस मिगेल बामणाल नाम महिमार नाही है दाल्लेला निमगील काही ते नाही म्हणता तुम्ही तुमगेल नाव बरोन उडेल है फातोरो त्या तेलवले तुमगेल नाम महिम वैव्या म्हणून निमगेल इथं मग बाईले गोतस बामूण हा कितलं दुष्ट नीच म्हणून गोतस ती निमगेल काही तुमगेल नाम महिम वैव्या
नागो म्हणतो मिगेल नामाची काही महिमा असा तू गोतच ना माय हाव मिगेल नाव बरेलेलं मात्र बोरोनो त्या उडेत म्हणताना ह्या अकस्मात मुळगल्या रे रामाल वैर आणे म्हण तागेल नावा वैर आणे घाल नाव उडेल ह्या ताका त्या मुळगनी म्हणाल रामनामाचे महिम कितलं असं म्हणून सांगचे मात्र तात्पर्य हाजे असं लक्ष्मणो आणि करून बाणप्रयोग करता हे कडे तागेल संहार दाता इंद्रजित्ताला संहार दाल्यानंतर स्वयं रावणो आणि कळली ताका आणि कोणेना हावज युद्ध हावज का म्हणून घेऊन 30,000 महोघकानां तागेल मूलबल प्रकट करत रावण तागेल मूलबल आणतो कितलं जन असिलाय कितलं राक्षस असिलाय म्हणून घेऊन मध्वाचार्य सांगतात अक्षौहिणीनां 60,000 30,000 महोघकानां 36,000 ಮಹೌಘ ಅಕ್ಷೌಹಿಣಿ ಸೈನ್ಯ ಸಿಲಕೈ ರಾವಣಾಲ ಮೂಲಬಲ ಅಂತ 36,000 ಮಹೌಘ ಅಕ್ಷೌಹಿಣಿ ಸೈನ್ಯ मला कसन बटमाम है म्हणून निमगोच्या पुरतून 36,000 आता एका वैरी एक 0 घाल्यार 0 घाल्यार 10 जाता 2 घाल्यार 100 नव्हे तशी 3 घाल्यार सहस्र 100 अशी लाकस महोघ म्हळ्या कितलं म्हणा रे एका यद्राक 76 झिरोज घालका काही पडे 76 झिरोज घाल्यार महोघ जाता तशीची आत्ता ह्या कितलं 36,000 महोघ अक्षौहिणी सैन्य म्हणल्यानंतर 36,000च्या यद्राक 76 झिरोज घाल्यार कितलं जाता तितल्या अक्षौहिणी सैन्य रावण आल्या मूलबलांत आसिल्या इतलं जन कशी आसिले म्हणून घेऊनच एक आश्चर्याचा विषय रावण आल्या त्या लंकेंत ब्रह्माल वर असेल काही तांका थंय आसिल्या आणि तो रावणानं अंत्यार तागेल मूलबल प्रकट केल्या बल प्रकट केले तक्षण सर्व त्या महोघ अक्षौहिणी सैन्य आईल्या एक तऱ्हाचे लंकेंत सुनामी आईल म्हणके दाले काही पळया ह्या सर्व इतल्या महोघ अक्षौहिणी सैन्य पळून सर्व वानर श्रेष्ठ पुरा भिवून गेल्या काही ह्या पळून त्यांनी सेतू बांधिलेला वापस वचा त्याची सेतू वेर म्हणून वापस चमकले काही सुमार जण नाक ह्या आमक अवस्था म्हणून घेऊन असल सैन्य पळून रावण आयलो त्या महोघ अक्षौहिणी सैन्य रामाक दिसले काही मिगेल कतीर सर्व त्याग करून आयल्या ह्या सर्व वानर कष्टार असाची भिवून सर्व धावल्या अनेक लोकार संहार विंगडतात तसं म्हणून घेऊन रामानं आलोचन केलं काही आणि हाव मनुष्य दावना आशाना आणि हाव मिगेल भित्तर असेल देवत्व सर्वोत्तमत्व सार्वभौमत्व प्रकट कर का म्हणून घेऊन रामानं कसन केलंय म्हणा रे अनंत रूप धारण केलं काही पळया रामः परस्तात् पुरतोऽपि रामः रामः परं दिक्षु विदिक्षु रामः खंचे दिक्कान वैर पळया तोग पळया पूर्वादी दश दिक्क घेया खय पळले राम कितले लोक राक्षस असेल तिथले रामान अनंत रूप धारण केला काही एक रूप घेऊन एक सर्वांक संहार करत असतो कितले तरी म्हणे रामानं राक्षसाल रूप दलरी धारण केले तांक कसं नाही म्हणा रे लाग्य असेल राक्षसांक पडून भ्रम हो राम हो म्हणून घेऊन लाग्गी तो आपला तागेले फ्रेंड रबला तागेलो सहपाठी थई रबला सहसैनिको हांक पुरा जना भ्रम उत्पन्न करचे तसे करून रामानं सर्वांक अनायास धावून लीलाजाल धावून रामानं संहार केला तागेले युद्धाचे चमत्कार पडले ಅಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಇಲ್ಲಿ ನೋಡಲು ರಾಮ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ನೋಡಿದರು ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ರಾವಣನ ಮೂಲ ಬಲ ಕಂಡು ಕಪಿಸೇನೆ ಆ ವೇಳೆ ಹೆದರಿ ಓಡಿದರು ಈ ವೇಳೆ ನರನಾಗಿ ಇರಬಾರದೆಂದೆಣಿಸಿ ದೇವರಾಮಚಂದ್ರ ಜಗವೆಲ್ಲ ತಾನಾದ ह्या सर्व वानरांक पळून ताका दिसले काही हाव आणि मनुष्य दावन आश्याना हाव मिगेल सार्वभौमत्व प्रकट कोरका म्हणून घेऊन जगवेल्ल तानादा राम दावन सर्वान संहार केला ताणे ಅವನಿಗೆ ಇವ ರಾಮ ಇವನಿಗೆ ಅವ ರಾಮ ಅವನಿಯೊಳಿ ಪರಿ ರೂಪ ಉಂಟೆ ಲವ ಮಾತ್ರದಿ ಅಸುರ ದುರುಳರೆಲ್ಲರೂ
ಅವರವರು ಹೊಡೆದಾಡಿ ಹತರಾಗಿ ಹೋದರು. ಅವರವರು ಹೊಡೆದಾಡಿ ಹತರಾಗಿ ಹೋದರು. तशी रामान अनंत रूप धारण करून भ्रम उत्पन्न केलं, सर्व हतदावून गेलं. अंत्यारे रावणाकनी रामाक युद्ध दाता कशी म्हणरे कशी असेल बट मग रावणाला रामाला युद्ध गगनं गगनाकारं सागरः सागरोपमः. समुद्र म्हणके आणि खंचस वस्तू कंपेअर करचे तत्वेना. समुद्र म्हणके समुद्रस, आकाश म्हणके अनेक खंचे वस्तू स्वेना. आकाश आकाशच. सागरः सागरोपमः. राम रावणयोर युद्धम राम रावणयोरिव. रामाला रावणाला युद्ध कशी असेल म्हणणार तांगेल युद्ध म्हणके असेल तक्काने कंपॅरिझन ना म्हणताच. तसल घोर दुष्कर अत्यंत भयानक युद्ध दोघ जणांमध्ये झालं. रामानं अस्त्र प्रयोग करून रावणाला शिरच्छेद केलं. दलरी शिरच्छेद केलेलं तशी हागेल वरकेंची गुरतस कसं करचे. अगस्त्याने आदित्य हृदय उपदेश केलं. आदित्य हृदय उपदेश करून त्या मंत्र जप करून घेऊन रामाक दाव का म्हणा दलरीची आमगेल कतीर त्या आदित्य हृदय अगस्त्य महर्षीने उपदेश केला. शत्रुजय दाव का म्हणून दलरी आदित्य हृदय पारायण करा. तुमक शत्रुजय दाता शत्रु वैर विजय प्राप्त दाता तुमगेला कार्यसिद्धी दाता म्हणून आमगेल कतीर ह्या उपदेश केला. रामानं त्या मंत्र जप करून घेऊन ब्रह्मास्त्र प्रयोग करून रावणाला अंत्य केलं. हेकडे विभीषणाक रावणाला अंत्य दाल तक्षण विभीषणा अपेता. विभीषणाक आपण सांगता संस्कार करता गेला. अंत्यसंस्कार करी. विभीषण म्हणता ह्या नीचालय परम नीचालय दुष्टालय भ्रष्टाल पापिष्ठालय संस्कार कोरच्या ह्या शरीर योग्य नाही हा कर ना म्हणलं की. राम म्हणता मरणांतानि वैराणी निर्वृत्तन्न प्रयोजनम. विभीषणा ह्या वैर ह्या द्वेष केदोपर्यंत म्हणरे मरणांतानि वैराणी मरणदवपर्यंत मात्र रे. मरणदाल्यानंतर ह्या द्वेष वैर दवर घेऊच्याना अंत्यसंस्कार करी म्हणता पळया. राम आदर्श पुत्र दल आदर्श पतीत आदर्श रायवरकेन आदर्श शत्रूवरकेन म्हणून सांगितलं रामानं. त्यारे अस्सल शत्रू कोणा मिळता रामाला तसले शत्रू तागेला संहार दाल्यानंतर तागेला अंत्यसंस्कार करोच तसले शत्रू आणि कोणाक मिळणाच असल आदर्श शत्रू झालं राम. मुकारी विभीषणाला पट्टाभिषेक झाल्या. हेकडे हनुमंताक सीतेक संदेश पेटई रावणाला संहार दाल्ला म्हणून येऊन सांगता राम. हनुमंत येऊन सीतेक संदेश सांगता राम आम्ही सर्व सौख्यासाची रावणाला संहार दाल्ला तुगेल कसन संदेश आस्वे रामा सांगचॅक. द्रष्टुमिच्छामि भर्तारं मी गेला संदेश कसांना मक्का राम आपळोक द्रष्टुमिच्छामि भर्तारम आणि कसने इच्छना म्हणत काय. हनुमंत येऊन त्या संदेश दित वापास हेकडे विभीषणाक राम सांगता सीतेक वचून सांग मंगळ स्नान कोरच्या सांग नाना आभरण विभूषणादी हज्ज निमित्तानं अलंकृत दावनो सीता यव म्हणून म्हणले काही रामानं. विभीषण वचून तशी सांगतं सीतेक तू मंगळ स्नान करून यो आभरण सर्व धारण करून यो म्हणून म्हणता. सीत तशीची मंगळ स्नात दावनो नानाभरण भूषित दावनो सीतेक आपण हडतात सर्व. सीतेक आपण हडतं म्हणतात कशी आपण हडला म्हणा रे एक पल्लंकीर्तिक बसकारून आपण हडले काही. विभीषणाला व्यवस्था आहे पल्लंकी भित्तर बसकारेला सीतेक चारी सुत्तू फर्द घालला दिश्या ना सीता सुतूची विभीषणान सर्व राक्षसांक राब्याला. ह्या सेलिब्रिटीज आयल्यार कशी बॉडी गार्ड्सांनी पुरा राबून असताच पळया सुत्तू कोणे लागी येऊच्या ना म्हणून तशी विभीषणाने व्यवस्था केला. त्या पल्लंकी भित्तर बैसून आपण हाडतं असाची. राम ह्या पळून म्हणता विभीषणा ह्या व्यवस्था पुरा करचे कोण सांगितले हंगा त्या पल्लंकीर आपण हाडतं म्हणतं कसं झालं ह्या वानर पुरा पळेत असाची. बघून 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 पळेत असाची. हानी बघून पळेत म्हणताना हानी बॉडीगार्ड्स पुरा तांक साईड लोकेत असाची. आड येऊ नका तांक कसं नाही म्हणा रे आम्ही खंची सीतेक तिर आमगेल बायला घर पुरा सोण आयली की त्या सीतेक एक पण पडो का आम्ही म्हणून तांका म्हणांत ही सीत पडायला दिसताना हंग पल्लंकीर पुराकडे वस्त्र घालून घेऊन फर्द घालून आपण हाडत असाची. हानी बघून बघून पळेत असाची वानरांक दिसताना रामान म्हणले काही विभीषणा त्या पर्द काढी म्हणले काही नाही त्या पर्द स्त्रियांक एक आवरण ते म्हणून म्हणलं काही विभीषण रामाल वचन पळया त्या कालांत रामाल कसन वचन असम न गृहाणि न वस्त्राणि न प्राकारास्तिरस्क्रियाः नेदृशा राजसत्काराः वृत्तमावरणं स्त्रियः. स्त्रियांक बायल मनशांक आवरण कसं नाही पर्द कसं नाही त्यांनी घरा भितरी आसकावे
ना गृह घर तांकां परद नाही, वस्त्र त्यावर केन नाही काही. आणि कसं नाही वैचान तो काळे घालून घेताच पळया परदो केलो जन त्यावर केन नाही काही आवरण स्त्रियांक वृत्तम आवरणम स्त्रिय एक स्त्रियक तिगेले शील तिगेले चारित्र्यच आवरण काही पळय. आणि विंगड कसं आवरण ना म्हणताच अशी राम म्हणता हे सर्व सोडी म्हणता सीत येता सीत आणि कसं राम मक्का स्वीकार करतलो म्हणून घेऊन लेखता पादारविंदा शरण जात म्हणता राम म्हणता हाव तुगेल कधी युद्ध केलेले नाही म्हणत काही कुस्सन धाव काशी हृदयाघात झालती का मना आघात झाल्या. राम मग स्वीकार करता म्हणतात सर्वाली यद्राक परित्याग करतं असं तू गेलं का तरी युद्ध केलेलं नाही म्हणून म्हणत राम हाव रघुवंशाच्या कीर्ती कळंक योजना म्हणून हाव युद्ध केलेलं आहे. तू गेलं का तरी युद्ध केलेलं नाही तिथलं मात्र नाही. तू गेल वय प्राप्त चारित्र संदेह तू गेल वैर माका संदेह असं परपुरुषाला घरा असेल तू म्हणत काही राम इथलं कठोर कटू वचन राम परुष वचन उल्लेता. सीत म्हणता सर्वाल यद्रा तुम्ही माका परित्याग केल्यानंतर आणि हाव अग्निप्रवेश करता म्हणून घेऊन अग्निप्रवेश करच्या प्रवृत्त जात ती अग्निप्रवेश करता अग्निप्रवेश ती आणि करत काही प्रतिज्ञा करता हाव ती सांगता कर्मणा मनसा वाचा यथा नातिचराम्यहं राघवं सर्वधर्मज्ञं तथा मां पातु पावकः. हाव शीलवती सच्चारित्र्यवती ह्या सत्यवयी म्हणून दिला रे हाव काया मनसा वाचा हाव व्यभिचार करणी ह्या सत्यवयी म्हणून दिला रे त्या अग्नी माक रक्षण करो म्हणून घेऊन म्हणत काय ते अग्नी रक्षण करत ती का रामानं अशी उरलेल्या तो कठीण हृदयी नाही. रामानं अशी उरलेलं कसं का म्हणा रामाक ती गेल्या चारित्र्यावैर संदेह ना जनांक संदेह येऊच्या जनाल संदेह निवारण कर का म्हणेल का ते रामान तशी उरलेल्या आणि विंगड कसं नाही हक्का कारण ना म्हणून म्हणताच ह्या मी अर्थ करून घेऊ का नातल्या जन कसं उल्लेताच रामाल विषयान सीतेल विषयान अग्निप्रवेश झाल्या सर्वांक कळल्या सीता शुद्ध म्हणून घेऊन अशी रामानं तांक घेऊन मुकार राम विभीषण म्हणता रामा आणि सीतेक म्हणता तुम्ही हंगाची राबा लंकेन तो राबा मी गेला आतिथ्य स्वीकार करा तुम्ही गेलं का तरी एक प्रत्येक भवन निर्माण करता म्हणून म्हणत ना मी गेलं का तरी मी गेलं भाव भरतो तापस वेश धारी धावनो तपस्वी धावनो सर्व परित्याग करून तो अथै राबला तो आम्ही गेलं का तरी रक्तसा हा वचका मी गेलं प्रजाहित मी गेलं कर्तव्य मी गेलं प्रजा मी गेलं का तरी रक्तसाचे हा वचका हा वांगरापच्या दायना तू कसं नाही कोरका म्हणा असल्या रे ह्या वानर सैन्याक सत्कार करी म्हणून म्हणता विभीषण सर्व वानरांक सत्कार करता आणि विभीषण अंत्यार म्हणता एक कार्य रामा हाव तुक सोडता मी गेलं पुष्पक विमानावर बैसून तू वस अयोध्येक म्हणता आणि पुष्पक विमान दिव्य भव्य सुंदर त्या पुष्पक विमान हाडेता हल्ली तक्षण हे मांकडांकनी पुरा तसल दिव्य भव्य विमान पळे नेतानी त्या पळोंग घेऊन विमान उडताच काही त्या विमानावैरी एक त्या किटकी बघून पळेत काही कशास ह्या भितरी म्हणून घेऊन पुराकडे ना उडतसाच ह्या मांकडा तसल विमान पळेनी रामान ह्या पळेले कपिचेष्टा विभीषणा म्हणले काही विभीषणा त्या डोर ओपन करी म्हणले काही कसल्या का म्हणले काही हाव तांक मी गेलं रामपट्टाभिषेक मी गेला आता पट्टाभिषेक जाता अयोध्ये गेल्यानंतर थंय हाव तांकवर केन आपण वर्त म्हणून आश्वासन दिला ओपन करीत आणि सर्वांक हाव आपण वर्त ह्या पुष्पक विमानान तो म्हणाले काही विभीषणान म्हणले काही रामा ह्या पुरा मांकड हाव हांक विंगड व्यवस्था करता मी गेला भरपूर मस्त दोणी असा त्या दोणींत घालून हाव तांक पेटेता तू लक्ष्मण सीता हंत वसा सुग्रीव आणि कोण वानर प्रमुख असा तांनी वसा तांक नाका मांकडांक कपिचेष्टक नाव डोर ओपन करी म्हणाल काही विभीषण म्हणता रामा नाक्का तांकात डोर ओपन करून भितर पेटेल म्हणून दिला रे त्या मांकड सीट पिंदून घालच्या अनेक ते बेल्ट असेल कुडकी करून घालच्या नाना तऱ्हाच्या चेष्ट करताचे नक्का म्हणाल काही असं सीट पुणी पिंदून घालल्यावर वापास त्या नवे सीट घाले तर कसं नाही करू येतं ह्या वानरान भितर गेलं म्हणून दिला रे पुष्पक विमान मुकार वचना कारण कसं म्हणा रे हानी झगडी करून घेऊन थई भितर बसतात कसं म्हणा माक्क विंडो सीट दाई तुक विंडो सीट दाई माक्क विंडो सीट दाई तुक दाई झगडी करून घेऊन तांगेला कलह आणतो पुष्पक विमान बायसोरच्या का दाय ना सोणू का म्हणून म्हणले काही ना आपण वर थांग हा आश्वासन दिला म्हणून आपण भरता त्या पुष्पक विमानात कशी म्हणत कितल्या जणांना बसले एक सीट खाली असतं असेल तसे सर्व वानरांक आपण वेला मध्य सीतेन म्हणले काही राम सीतेक दाखवत असं पुष्पक विमानावर वत्ताना पळा ह्या आम्ही गेलं पुरा स्थळ हा वाहंग रावणा संहार केलेला आहे आम्ही समुद्र उल्लंघन केलेलं आहे म्हणून पुरा दाखवत म्हणतात किशकिन राहिलं काही ह्या किशकिन मग सुग्रीवाल सख्खीत आलेलं आहे म्हणलं काही आणि सीतेन म्हणले काही पळा
तुमगेला मिगेला सहाय केलेलं ह्या सर्व वानराल बाईल पुरा हंगा असाची तांक वरकेन आपण वरी आमळी काही रामान म्हणलं जायतं म्हणून थई लँड केलं पुष्पक विमान किशकिंधेन तो ह्या मांकडान पुरा रामा तुम आमक मोस केलं पट्टाभिषेकाक तो आपण वरत म्हणून येऊन अयोध्येक आमक किशकिंधेन तो सोडली मो म्हणले काही रामान म्हणले काय तुमका हंग किशकिंधेन सोडायला हंगा वसा म्हण नाही देवा तुमगेला बायला चिरडू पुरा तुमगेला कधी राखतसाची तांक आपण हाडात हंगे लोटू वचा आम्ही म्हणले काही मांकडान वै रामा तू सांगेल लायक जाल्या आम्ही आमगेला बाईला अंक पुरा सोण तशी वचून राम तुगेला पट्टाभिषेकांत उडगीर पुरा घेऊन आईल नंतर कडे रे आमक सोण चमकले बे तुम्ही म्हणून तांगेल तोंडान आम्ही ऐकून घेऊ का दात तसील तू लायक जाल्या तर सांगेल पुरा आम्ही आपण हाडताची म्हणून आपण घेऊन आयले अशी सर्वांक वानरसेनेक तांगेल बायलांक चरडुवांकने पुरा घेऊन रामू त्या पुष्पक विमानार अयोध्येक येऊन पावला आता आम्ही पट्टाभिषेकाच्या हंगरामाक पट्टार बसकार येताची त्या कार्यक्रमात सर्व भागीदया भक्तीनं रामाला स्मरण करतची त्या रामाला सीतेला चिंतन करतची सर्व ह्या कार्यक्रमांत तू पुण्योभाग श्रेयोभागीदया म्हणून ह्या संदर्भाचेर विनंती करून घेता कडेर वापास पट्टार बैसल्यानंतर थोडेच प्रवचनाचे कृष्णार्पण जाता हरि ओम. म्हणून तुम्ही हुवन कर येता हे कलियुगांतूच आम्ही इतले लायकून इतले संभ्रमारे आसा ती बरी रामाल प्रतिम घेतनाच आमकां इतली खुश जात म्हण जाल्यार साक्षात रामांकच पट्टाभिषेक करतना तांकां पुराय अयोध्ये कितली खुश जावन आसा पुरो म्हण आमी एक आलोचन कर येता जी आतां पुराय जणाला एक रिक्वेस्ट आज आमकां पुरा जणांक सहकार दिवका कित्याक म्हळ्यार आमगेलो कार्यक्रम आम्ही क्रम प्रकार करका म्हणल्याकलां तशें हांव न्हू थंय भायर आंगणांत पुरा जणांन सायडा वचका मेटलार बशिल्ल्यान पुराय सायडा वचका इथे म्हळ्यार आतां देव भायर सरता हांग दाखून आनी थंय देवा कुडा वचून थंय दाखून आमगेले देवाले
दक्कमी गौरवार्हमुळु त्या जगाच्या पूर्णनागोचन दक्कमी मालाधर्ममुळु जायना जलरी तंचे गंडी व्यक्तीगा एमएलए एमपी ಒಳಗೆ घेऊन आम्ही तका आमगे जागा संपूर्ण जनता गौरवार्हवन मालार्पण करताकी तशीची 5 दिवसा पीएम गारी पाप नत्तिला आणि मृत्यू नत्तिला म्हणजे निर्दोषक म्हणायला पूर्ण शिला मगेरी अमृत्यू म्हणून विष्णू सहस्रनाम म्हणतात एक नाम असतं तसल्या निर्दोषत्व मगेरी अमृत्यू जाणशिला मर्यादा पुरुषोत्तम रामाका 5 दिवसा आमगे पूर्ण पर जाणू एमपी म्हणारी इतने दिवस आमका एक सन्मार्गावर वच्चे तसं सात्विक बुद्धी आमका रामायण निमित्त रामकृष्ण भटनामतांनी सांगितलं असतं तशी एमपी म्हणारी मार्ग प्रदर्शक करू जाणशिला आमगे पूर्ण प्रीतीचा गौरवार्थ जाणशिला रामकृष्ण भटनामतांका 5 दिवसाक न्याय स्थान देऊन त्यांनी आमगे मर्यादा पुरुषोत्तम रामाका मालार्पण करू समय त्या मालार्पण करू समयाचे या मूर्त सुमूर्त जो का तशी जी रामचंद्रानं आमगे हिडी समाजाक चांगला एक सत्समाज जाऊन आमगे चढ रीती आमगे समाजानिमित्त तर दावाना एक आमगे निमित्त सक्करदना निमित्त एक तकले एक अनुग्रह पूर्णनाक मेळकामळ प्रमाण आ पूर्णना परजानु आ दवाला मक्तसा आद्य महालादना मूर्त सुमूर्त दत्तस्की दवा श्रीरामचंद्र अनुग्रह करगा ओम लक्ष्मी यस्य माइक ओम नमः देवताभ्यो नमः देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्रह्मभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः लक्ष्मीर्यस्य परिग्रह कमलभू लक्ष्मीपते तेङ्घ्रियुगं स्मरामि स्वमूर्ते सावधाना सुलग्ने सावधाना वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः सीतापति रामचंद्र पट्टाभिषेक मुहूर्त
पुष्पिणे बृहस्पति प्रचोदास्तानो मुञ्जन्त्वं असः आता रामचंद्रालो पट्टाभिषेको दल्लल असा आता कसं रे म्हणून बळारी प्रभू रामचंद्राले एक रामनामस्मरणमुख तगेरे गुणगानाचे एक संगीत प्रारंभ दत्ता पुराजनानं शांत रीतीने ऐकू का म्हणून विनंती. शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा शरणु सकलो असुरकुल संहारा असुरकुल संहारा अरसु दशरथ बाला जानकी शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा असुर कुल संहारा अरसु दशरथ बाला जानकी लोला शरणु सकलो शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा असुर कुल संहारा अरसु दशरथ बाला जानकी लोला ಮುದ್ದು ಮುಖವು ಮುದ್ದು ಮುಖವು ಮುದ್ದು ಮುಖವು ಮುದ್ದು ಮುಖವು ಈ ಮುದ್ದು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನಿ ಕಾಂತಿ ಈ ಮುದ್ದು ಈ
ಅಮ್ಮ ಈ ಈ ಸೀತೆ ಈ ಬಂಟರಿ
पट्टाभिषेक झालेलं झाल्या सीतापती रामचंद्राला दर्शन घेतलं. रामान पट्टार येऊन बैसून झाल्या. आम्ही त्यावेळीची कवी असेल एवढा पुष्पकवी म्हणणारे सर्व वानरांक घेऊन राम सीता समेत लक्ष्मण समेत जाऊन अयोध्येत राहिला. अयोध्येत सर्व वानराने चतुसमुद्रावचून पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर समुद्रावचून जलसंग्रह करून आणले काही. गंगा गोदावरी कावेरी नर्मदा इत्यादी खंची नदी असायची खंचाना तीर्थक्षेत्रावरून जलसंग्रह करून आणलाय. कसं पट्टार बैसील राम ह्या सर्व तीर्थाचे स्नान जाऊ का अभिषेक जाऊ का ह्या सर्व तीर्थ संग्रह करून मानरान हान वसिष्ठ ऋषी दिले रघुवंशाच्या कुलपुरोहित वसिष्ठ महर्षी जाबादी सीता मात्र एक माळ धरून येऊन राबल्या. तिक्का तिघेने सेव केलेलं रामाने सेव केलेलं अत्यंत श्रेष्ठ ज्येष्ठ कोण असत अत्यधिक आम्ही सेव कोण केला ताक हे माळ देऊ का म्हणून सीतेल मन इच्छा प्रदेहि सुभदेवानं यस्य तुष्टा स्विधामिनी. राम म्हणता सीते कोण सीते तू येतोपर्यंत कोणाला वैरी कोणाला कार्य आणि कोणाला सेवेत तो संतुष्ट झाल्या संप्रीत झाल्या ताक हे माळ दे माळ घाले. आणि कोण असतं हनुमंत सोडला आणि कोण असत हनुमंत त्या माळ घाले गे. रामाना हनुमंत येऊन गेलाय तू कसं नाव का प्रवर्धतां भक्तिरलं त्वयीश मे ह्रास विवर्जिता सदा अनुग्रहस्ते मयि चैवमेव. हनुमंतान दोन्ही वर निमगेले काही आम्ही गेलं म्हणे लौकिक खंचे वर निमगेने हनुमंताना देवा तू गेल वैरे अनंत कालपर्यंत भक्ती कसं म्हणून भक्ती आजी येऊची भक्ती फाल्या नष्ट दवची भक्ती नाही. त्वयीश मे ह्रास विवर्जिता सदा निर्निमित्तक निष्कल्मष निस्वार्थ भक्ती दी माका तक्क विच्छेद येऊच्या ना भक्ती का तैलधारा आम्ही सोडल्यार कशी तैलधारा विच्छेद या ना तशी मी माक्क तुगेल वैर असेल भक्ती का विच्छेद येऊच्या ना अविच्छिन्न भक्ती दी एक दोन्हीच्या निरंतर तुगेल सॅब कोरचित असेल अनुग्रह मिगेल अस तुगेल अनुग्रह पूर हनुमंताक राम सॅब कोरचे कितल्या उत्सुकता असेल की म्हणा एक काणी सांगताची. रामान पट्टाभिषेक झाल्यानंतर नाना राज्यातून सर्व राजाधिराज चक्रवर्ती सम्राट म्हणून सर्व येऊन कप्पू काणिक दित असेल काही. राम एक हातानं कप्पू काणिके घेत असेल अनेक हातान सर्व ब्राह्मणांक वेद विद्वांसांक दान दित असेल काही. एक हातान कप्पू काणिके घेत असेल हेकाड दान दित असेल. हे रामाल पट्टाभिषेक जात म्हणतात सर्व तांगतांगेल जबाबदारी त्यांनी घेतले काही. रामाल सेव करू का म्हणून एकलो जेवणाची व्यवस्था पडून घेवच्या अनेकल्यानं कप्पू काणिक आई स्वीकार करून त्या लॅक भरून घेवच्या कसं कसं व्यवस्था व्हॉलेंटिअरिंग सर्वांना ते जबाबदारी घेतले काही वानर श्रेष्ठान सर्वांना. हनुमंताक कसने कार्य वरणी काही पडया कसने वरणी काही पुरा जणांना कार्य घेऊन झाल्या हनुमंता कसन वरणी हनुमंत रामाला आईल काही रामा माक तू गेले साहेब कोरचे भाग्य ना पळे पुरा जणांना तांगतांग गेले कार्य त्यांनी करत साची माक कसने कार्य ना कसने कार्य दी म्हणाल काही तू गेले साहेब कोरच्या राम म्हणाल काही एक काम करे आता खंचे कार्य ना हाव एक हातान हंग कप्प काणी घेतस अनेक हातान दान दितस माक मस्त सुस्त झाला पट्टार बैसोन ह्या निरंतर कार्यभार आणतो माक खईची जांबई येऊन नीद येईल म्हणके जाता तू तेदन येऊन कसं म्हण चिटकी मारी म्हणलं की आम्ही जांबई काढतो म्हणता ना चिटकी मारच्यास रामान म्हणले काय जांबई माक मस्त सुस्त झाले त्यानं काही जांबई येतं तू त्या चिटकी मारची कार्य तू करीम जायत म्हणाल काही हनुमंत जायत म्हणाल कसं केलंय राम आन बैसेल ते ना हनुमंत अक्कोळक केदन जांबई काढतल राम जांबई काल तक्षण चिटकी मारका
म्हूण हाण कसं केलं हनुमंतानं तागेल तोंडाला गीची हाण मिडल फिंगरनी थंब चिटकी मारच्या धोरण घेऊ तोंडाला गी धोरण घेतलं की रामाक कोणाला उल्लोचे जाताना हो खंय गेल्या रे थंय येता तोंडाला की हात धरून घेऊन सीतेला उल्लोचे जाताना आईला अतिथीला तांगेला अभ्यागताला सेवा करतो उल्लोचे जाताना भारी कष्ट जाऊन गेलाय रामान म्हणले काय हनुमंता एक काम करी मक्क जांबाई येईल त्यानं तू चिटकी मार नका तू चिटकी मारली तर हाव जांबाई काढता म्हणलं काय जायचं म्हणाल काय हनुमंत आता तू सुर्वे सैड आवाज सैड आयलो हनुमंतान सैड आईल तक्षण चिटकी मारच्या सूर केलं काय हा हनुमंतान चिटकी मारले म्हणून रामान जांभई काढले काय आ म्हणून घेऊन हनुमंतान चिटकी आरंभ केलेला आहे राम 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 म्हणून चिटकी मारचे तशी आरंभ केलेलं रब्बई नाही ताण रामान तोंड काढलेलं धांकी नाही काही हेकडे वसिष्ठ महर्षीने येऊन सांगले काही हनुमंता उपद्रव देऊ नको रे रामाक हा तोंड धांकवतो अतिथी अभ्यागत येतसाचे जायतं म्हणून हनुमंतान म्हणले काही तसलं माग कसं नाही सेवेच भाग्य देऊ का ना हो कसं सेव करू का रामाला कडे रामान म्हणले काही एक काम करे हा सिंहासनार बैस्त म्हणताना रत्नखचित माणई दवरचे असता उजवी पाय तुम केलो फोटो अंत पडो नाश्या पुरो रामान सिंहासनार बैसून त्या उजवी पायता गेल्या त्या रत्नमय सिंहासनार असता हाव चढताना देऊनताना ताजवैर पाय दवरून देऊनच्या तू त्या रत्नखचित माणई कसं नसा त्या दवरची कार्य तूक घ्या म्हणले की सांगची तात्पर्य इथल्याची हनुमंतो कितलं रामसेवा तत्पर जावन आशिलो रामसेवा धुरीनो धुरंधर जावन आशिलो हे आमकां कळक खंयचे सेवा सान सेवा सो होड सेवा सो चिटकी मारची कसं एक होड काम वे बट म्हण निमगुचे पुरो जाल्यार हनुमंताक ते रामसेवा म्हणून येवन तागेल मन आमकां तशीच जीवन आणतो देवाल कार्य सान अशें पुरो होड अशें पुरो त्या आम्ही कटिबद्ध जाऊन त्या कार्य करच्याक सिद्धहस्त जाऊन राबका हे हनुमंताला मनोभावान आमकां कळता असले पट्टाभिषेकाचे वैभव हनुमंतानं अनुग्रह तुगेले अनुग्रह निरंतर सेवा एक क्षण वरकेन तुगेले सेवा करनाशी मिगेले जीवन वच्चना तुगेले सेवा तुगेले भक्ती तितलेच आज त्याला रीच हनुमंतो किंपुरुष खंडांत तू निरंतर रामाला नामस्मरण करत असं काही खंय रामायण जाता थंय हनुमंतास पळय रामनाम संकीर्तन खंय जाता थंय तत्र तत्र कृतमस्तकांजलीम हनुमंत पायम पोंडराबून असता आमगेल वटू कीर्तन करत तशी आम्ही त्याला रीची 5 दिवसपर्यंत रामायणाच्या तुम्ही सर्वान कथाश्रवण केलेलं असं ह्या संदर्भाचेरी एक कसं नाही म्हणल्यार स्वारस्य हे द्वारकानाथ भवन द्वारका है द्वारकानाथ कृष्णाले नगरी द्वारका है हे द्वारका आज अयोध्ये जाला अयोध्येक रामान सीतेक आपण हळ्ळे खंयच्यान आपण हळ्ळे लंके दुखून त्यावेळी लंके दुखून खंयच्यान आपण खंय आसील सीता अशोकवनांत आशिल्ली अशोकवनांत आशिल्ली सीतेक रामान आपण अयोध्ये हाडले हंग वरकेन आयच्या दिवसाक हंग सर्व समाजाच्यान भक्तान सेरवून भाईच्यान ते रामाक आनी सीतेक उत्सवारी हंगा हे अयोध्येक आपण हाडला भायरी अशोकवना दुखूनूच रामाक आनी सीतेक हंग आपण हाडला कशी बुटमान भायर अशोकवन खंय म्हूण निमगुचे पुरो हे अयोध्या जाले भायर अशोकवन खंय आसा म्हूण निमगुचे पुरो स्वारस्य कसं नाही म्हणल्यार तुम्ही हांग द्वारकानाथ भवन एंटर जाता म्हणटनाची थंय अशोक वृक्ष आसा त्या अशोक वृक्षाचे काणी कसं नाही म्हणल्यार मी गेले म्हणता आनी राधाकृष्ण भटमामान सांगचे आशिल्ले अण्णान उमानाथ भटमामान सांगिले हे बिल्डिंगाचे बापा फाउंडेशन घालता म्हणतना परमपूज्य विद्याधिराज स्वाम्यानं त्या आग्नेया घालका त्या वृक्ष त्या काडचे ना म्हणून घेऊन स्वाम्यान कसं म्हणले काय हंग फाउंडेशन घालचे नाका थोडे मुखार तेकट घालया म्हणून सांगून कितें म्हळ्यार अशोक वृक्ष आम्ही छेदन करचे नाका त्या खांडूचे नाका कितें म्हळ्यार अशोक वृक्ष म्हळ्यार शोक नातील वृक्ष हे वृक्ष हंग असल्यार हंग आयिल्ले जनाक केदनाय शोक आसना ताका हे वृक्ष आसो म्हणून म्हणले काय स्वामी ताका आज जाल्यार अशोक वृक्ष असते थंय अशोक वनाचे संकेत ते थंयच्यान आम्ही त्या अशोक वना दुखून सीतेक आनी रामाक खंय आपण हाडले हे द्वारकाची आज अयोध्या जाला अयोध्येक आपण हाडले हे स्वारस्य आयचे अशी पळया कशी काकताळीय म्हणचे हे एक आमकां निदर्शन असो अशी सर्व तुम्ही भक्तीन श्रद्धेनं
5 दिवस आमक मस्त उणी जाता रामायणाचे सर्व कांड समाप्त करचे 5 दिवस जाल्यार यथाशक्ती आम्ही चिंतन केलेलं असं त्या रामाला अनुग्रहाक तुम्ही सर्वांना पात्र दया हांगा पट्टाभिषिक्त रामाला दर्शन घेऊन तुम्ही सर्व तुमगेल मनोकामना इच्छा कसन असं त्या सर्व पूर्ण जातले रामाला कारुण्य कितले म्हणून म्हळ्यार अस्त्रामास तृणम प्रियाद्रुही तृणामास तागेल रामाला हस्तस्पर्शान एक दर्भ ब्रह्मास्त्र जाले तागेल्या हस्तस्पर्शान धनुर्स कसन असं शिवधनुस्स त्यात तृण समान जाले तृण असेल ब्रह्मास्त्र जाले फोड शिवधनुस्स तृण समान जाले ह्या तागेल्या हस्तस्पर्शाची महिमा पादस्पर्शान कसन जाले पादस्पर्शान केवल एक फात्तोरू जड पदार्थ कन्या जाली तागेल पादस्पर्श जालेल पादुका खंय बैसले सिंहासनार बैसले भरतांवरून पादुका पट्टाभिषेक केलाय तागेल दृष्टी पडलेले सागर समुद्र कसन असं थंय सेतू निर्माण झाले तागेल सहाय्याक आयिल्ले सर्व वानर महायोध जाले जाल्यार महायोध जाल्लो रावण तागेले संपर्क येवन मशक सी जाले काही सान मूस सी जाले काही हे रामाला महिमा रामान परमात्मा जावन आशिल्लो राम हांगा मनुष्य जावन येवन ताण कसन वैभव दाखयलें म्हणजे हे निदर्शन दिताची असो तशी सर्व तुम्ही समाज बांधव भगवत भक्त आयिल्ले आसाची सर्वांक ह्या रामायणाचे 5 दिवस पर्यंत कथा श्रवण केलेले फल तुमकां सर्वांक मेळो अंत्य दिवसार येवन त्या रामाला युद्धकांडाचे पट्टाभिषेकाचे त्या श्रवण करून जाल्यारीची पुण्य सर्वांक ते पुण्य प्राप्त जावो सर्वांक परमात्मा राम आपदाम अपहर्तारम दातारम सर्वसंपदाम सर्व तुमगेले जीवनांत आश्रित असेल विघ्न कष्ट उपद्रव आपत्त कसन असं विपत्त कसन असं ते सर्व निवारण करून सर्वांक संपत्तु मुख्य दावनो लौकिक संपत्त दिवू का ताजी वटुवटूची आध्यात्मिक संपत्त देऊन सर्व समाजांचा अनुग्रह करो म्हणून घेऊन आम्ही प्रार्थना करून घेऊन हांगाक 5 दिवसाचे ज्ञानयज्ञ हांगा कृष्णार्पण करताची श्रीकृष्णार्पणमस्तु श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव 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 भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन मुकुंद भज मन गोविंद भज मन आनंद भज मन राम भज मन राम भज मन राम पांडुरंग श्रीरंग भज मन राम भज मन केशव भज मन माधव
क्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयै यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं देवतामण्डलाखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचन्द्र भगवान की अष्टावधान सह आरती लास्ट टागेल मात्र आरती थे नारद मुनि मंगल गावे सुख नारद मुनि मंगल गावे भरत शत्रुघ्न समर दुलारे भरत शत्रुघ्न समर दुलारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे जय जय आरत राम तुम्हारे चरण कमल पर रहिए सीता चरण कमल पर रहिए सीता मंगल गावे सखिय समेता मंगल गावे सखिय समेता प्राणनाथ रघुनाथ मुरारे छत्रग्रहे धर लक्ष्मण लाला आरत करता है कौशल्य माता षण्मुख बैठा हनुमा वीरा केवल हरि गुण गावे कबीरा हनुमा वीरा केवल हरि गुण गावे कबीरा केवल हरि गुण गावे कबीरा प्राणनाथ रघुनाथ मुरारे प्राणनाथ रघुनाथ मुरारे जय जय आरत राम तुम्हारे जय आरत जय जय आरत जय जय आरत राम तुम्हारे हांगा विराजमान जावन आशिल्ले
पुरुषोत्तम देवाक नमस्कार कोरनु परमपूज्य गुरुवर्य विद्याधीश स्वाम्याला चरणारविंदाक नमस्कार कोरनु रामकृष्ण मठ माम आणि तशीची अनेक वैद्य कैल्याची तांकाय नमस्कार कोरनु दोन उत्तर उलयतास अभूतपूर्व म्हणच्याक म्हाका एक भारी खुश जातास तुमकां कशी दिसता म्हण गोतना जाल्यार अभूतपूर्व म्हण सांगेत म्हळ्यार आमी लेखील चंद रामचंद्रान कोण दिले हे द्वारकानाथ भवनाचे सगळेची भक्तवृंदाक एक किरीट म्हण सांगेत कृष्णाक आमी जन्मा घेवन येतना कशी आमी काळोख कोरनो दिव्या उजवाडा रिता घेऊन येयले की आजी पनवेलांतू कृष्णान रामाक दिवली पेटयला आजी थंय दिपोत्सव जातास आजी परमपूज्य गुरुवर्य आमगेल रामाक दिपोत्सव आजी आमगेल रामकृष्ण मठ मामान सांगला मगे हांगा अशोकावनादोरनो हंग ताय हाणो अयोध्या केलेले आमगेले प्रभू रामचंद्राक हांव जयकार घालता आसा प्रभू श्री रामचंद्र की हांगा बट माम तेदना वानर सैन्य आशिल्ले आजी हे अणवाळनेसून नाशिल्ले पुरा वानर सैन्यच देवाक इतले चंद कोरनो हाडला एक आनी दोन दीस कसं म्हळ्यार विद्याधिराज स्वाम्याला एक आशिल्ले टायम आमी 7:45 सांगिल्ले का 7:45 हांगा पट्टाभिषेक केला परमपूज्य गुरुवारी आल्या खंडित आशीर्वाद आस म्हूण हांव सांगू इच्छ पावतास बडमाम सांगतास तांनी गुरुवर्याले फुटस्टेपार आसाची तांनी 6:45 म्हळ्यार 6:45 तांनी सोडून दिला सो आमकां आज 6:45 बडमामान सोडून दिले आमगेले वानर सैन्य आमी पुराय इतले 4 सुत्तू चेंड्या सुत्तू भजने सुत्तू वाचपा सुत्तू आनी आमगेले बडमामान पुरा वैदिकान येवन वेद सुत्तू हे पुरा चंद करून दिला हे तुमकां भारी एक आमकां आमगेल तर्फेन तुमकां पुरा जनाक द्वारकानाथ भवन कमिटी गौर सारस्वत समाज हांकां पुरा आमगेले हांगा आशिल्ले पुरा जनाक हांव धन्यवाद दिता आसा आनी आयचे कार्यक्रम आतां जाय न्ही आतां हांगा अष्टावधान सेवा आसा ताजे नंतर आमी 5 दीस आमकां सगळेची रामायण हांगा दाखयलेले पळय आयकलेले न्ही आमी आमकां दाखयला न्ही रामकृष्ण भट मामान तांगेले 5 दिसाक आमकां रामायण सगळेची दाखयलेले रामकृष्ण भट मामाक आमी द्वारकानाथ भवन कमिटी आनी गौड सारस्वत समाजा तर्फेन आमी एक तांकां किरुकाणीक दिवन एक सन्मान करचे आसा तुमी पुराय हांगा कशी तावळ बैसल्या की तशीची हल्लन अशी हांगा बैसाची आनी हाजे नंतर शोभमा एक 2 उतर उलोवचे आसा अष्टावधान जातरी ताजे नंतर आमी जेवणावची प्रोग्राम रूटींग सांगताची दय कोरनो आज कशी शनिवार अर्जंट कोरनुकाची आमी पुरा व्यवस्था केला इतले चंद जावन केलेले पट्टाभिषेकाक प्रोग्रामाक तुमी पुरा जनान येवन आमकां इतले चंदाय दाखयलेल्याक धन्यवाद सांगून मुगेल 2 उतर हांव कंप्लीट करतास ओम श्रीमद्वेद पदे रुदीरतगुण श्रीदेव देवोत्तम श्रीमद्भक्तगण प्रिय प्रभुवरैराराधित श्रीपदे ऋग्वेद प्रिय मंत्रवर्णखचितं ऋग्भिर्रितं संस्तुतं नानारूप समन्विते सुरगणैस्तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक ऋग्वेद प्रिय ऋग्वेद सेवाम् अवधारय हरिः ओम अग्निमीळ पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजं होतारं रत्नधातामं ओम यज्ञोत्पादित सर्वकामित फल श्रीदेव देवोत्तम यज्ञाराधित यज्ञ वृंद विभव श्री यज्ञ यज्ञेश्वर ब्रह्मेन्द्रादि विशेष संस्तुत यजुर्वेद प्रिय प्रस्तुतं छन्दोभिर्मुनि विप्रदर्शित पदं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक यजुर्वेद प्रिय यजुर्वेद सेवाम् अवधारय ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शांति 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 ओम ओम
सामोद्गीत समस्त नाम विभव श्रीदेव देवोत्तम सामाराजित सामसन्नुतपद श्रीकाम कामप्रद देवाराजित मंत्र तंत्र सहितं श्री सामवेद प्रिय सम्यग्रायत गाथयानुगदितं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक सामवेद प्रिय सामवेद सेवाम् अवधारय। ॐ अग्न आयाहि वीतजे गृणानो हव्यदातजे निहोता सत्सि बर्हिषि ओम कर्माराजित सर्व संततिकर श्रीदेव देवोत्तम सर्वार्थ प्रिय सर्ववंदित पदार्थ सर्वप्रिय श्रीकरं सर्वाभीष्ट सुखप्रदं हितकरं तं वेदमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक साम अथर्ववेद प्रिय अथर्ववेद सेवाम् अवधारय। हरिः ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतजे शय्यारभिस्रवन्तु नः। ॐ वेदान्तैरपि वेदितव्यवचने वेदांत विद्याधर ब्रह्माण्डैरमितैर्गुणैरवेत श्रीदेव देवोत्तम ज्ञानानंद सुखप्रदैक निलय वेदांत शास्त्र प्रिय भक्ताभीष्ट भुक्ति मुक्ति फलदं वेदांतमाश्रावय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक वेदांत शास्त्र प्रिय वेदांत शास्त्र सेवाम् अवधारय। श्रियः प्रत्ये नित्या गणितगुणमाणिक्य विशद प्रभाजालोल्लासोपहत सकलावद्यतमसे जगज्जन्मस्थेम प्रलय रचनाशील वपुषे नमो अशेषां नाय स्मृतिहृदय दीप्ताय हरये। ओम पूर्वेशां कथया पुराणमिति ये जानन्ति जातं सदा भक्ता भागवतादि भाग्यदमिदं श्रीदेव देवोत्तम लक्ष्मीनाथ तवांग्रि दर्शनकरं गोपाल चूडामणे दिव्यज्ञान पुराण पूर्ण पुरुषैराख्यातमा कर्णय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक पुराण प्रिय पुराण सेवाम् अवधारय। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यं सूरयः तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। ओम वेद्या वेद्य निगद्य वृंद विद्य श्री गद्य पद्य प्रिय संपाद्य प्रतिपादितार्थ नितय श्रीदेव देवोत्तम विद्यार्थे रमिताक्षर विदयुक्तं वेद्यं सुविद्यानिधे गद्यं सद्देहावधारे लसद् गद्य प्रिय श्रीपदे देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक गद्य पद्य प्रिय गद्य पद्य सेवाम् अवधारय। तदानीं मुदन्वदुल्लङ्घन दृढतर निहित चरण निष्पीडनं सोढुमक्षमः क्ष्माभृदेशः निःशेष निस्सरन् निर्जरौघतया निरन्तर निष्पतद्बाष्पवर्ष इव इतस्ततः वितत जीमूतवृन्दतया पारिप्लवशिथिलधम्मिल्ल इव सन्त्रस्यमानकुञ्जरयूथतया सञ्जातश्वयथुरिव साध्वसधावमान हरिणगणचरण खरतर खुरकोटिपाटनोद्भूतधातुधूलीपालिपाटलित विकटकटकतया क्षरितशोणित इव तत्क्षणप्रबुद्धकण्ठीरवमुखरितकन्दरतया कृताकृन्द इव परिसरगह्वरनिबिरीसरिस्रतसरीसृपतया निर्गलितान्त्रमाल इव घूर्णमानतरुविटपकोटिताडितजलदवृन्दस्यन्दितसीकरनिकरकोरकिताकारतया समुपजातस्वेद इव स्फटिकतटोपलपतनदलितकीचकसुषिरसम्मूर्च्छत्पवनभूत्कार परिपूरितगगनतया प्रवर्धमानोर्ध्वश्वास इव वचसां दौस्थ्यमभजत। ओम इंद्राद्यष्टकलोकपाल विजय श्रीदेव देवोत्तम भक्ताभीप्सित कष्टनाशन श्रुतपुष्टिप्रद श्रीपदे इष्टानन्दकमष्टकं प्रियकरं संकष्ट निर्मूलनं सन्तुष्ट्यार्थदार्दर्कमिदं तत्सेव्यमाराधय देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक अष्टक प्रिय अष्टक सेवाम् अवधारय। रामभद्र नमोस्तुते जय राघवेन्द्र नमोस्तुते सोमपेन्द्र नमोस्तुते जय रामचन्द्र नमोस्तुते कञ्जबन्ध्वमितप्रभं शुभगन्धक अंकुशाशनिला
माध्यमार्पित दिव्यरत्नसुमेखलं विजिताखिलं तद्यनाभिवलित्रयाङ्कितनूदरं भुवनोदर शुद्धचिन्मयकायकं प्रणमामि जानकी नायकं रूपिणं क्षत्रियान्तक राम राघव कृष्ण बुद्ध सुकल्किनं विश्वजनुस्थिति प्रलयादिकाशककारकं तत्सरोन्मुखनामकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्र नमोऽस्तु ते जय राघवेन्द्र नमोऽस्तु ते सोमवेन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते जय रामचन्द्र नमोऽस्तु ते ॐ सम्यक् गीतमिदं सविस्मितजनैः सङ्गीतमङ्गीकृतं श्रीरङ्गप्रियरङ्गसङ्गमनभिः कैचित् प्रसङ्गोदितं सङ्गीतप्रिय सप्तसप्तगदितैस्तद्दीर्घरस्वस्वरैः आख्यातं जगतामभीष्टसुखदं सङ्गीतमाकर्णय देवदेवोत्तमा देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक सङ्गीतप्रिय सङ्गीतसेवाम् अवधारय संगीत अविरथ ओठी यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम जय जय राम अविरत ओठी यावे नाम अविरत ओठी यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम म्हणा श्रीराम जय राम जय जय राम राम नाम हे सदा सुखाचे राम नाम निधान जाणा परमेशाचे निदान जाणा परमेशाचे पतित पावन अवघे नाम पतित पावन अवघे नाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम पंचप्राण हे पवन सुताचे पवन सुताचे पंचप्राण हे पवन सुताचे पवन सुताचे राम जणू निश्वास तयांचे राम जणू निश्वास तयांचे तनु संजीवन सुंदर धाम तनु संजीवन सुंदर धाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम जय जय राम अविरत ओठी घ्यावे नाम अविरत ओठी घ्यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम म्हणा श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ॐ तालाष्टप्रियवाद्यघोषयितं श्रीदेवदेवोत्तम रागगन्धर्वाप्सरमेदितं तव पदं ब्रह्मादिवन्द्याच्युतं श्रीमद्विश्वपुराधिवास भगवन् त्वं वेणुनादं शृणु देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेणुवाद्यप्रिय वेणुवाद्यसेवाम् अवधारय
जनकर्तृकान् रगान् भावान् करैर्बोधयन् पाद्यैरीदितकिङ्किणी किणकिणध्वानन्दधन्नर्तनं दृष्टिभ्रूकटिकन्धराद्यवैः निष्पादितं लालितैः वीणामर्दलतालनादरुचिरं रामाद्यते रोचनम् ॐ देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक नर्तनप्रिया नर्तनसेवाम् अवधारय। सुरवर मुनि जन सज्जन गगन
पंचानां निर्दीर्णमनिशं तत्पंचवाद्यं प्रभो भेरी भेद समन्वितैर्विजयकृत संतोषकृत संततं शंखादिप्रिय वेणुनाद विधिना वीणादिवाद्यप्रिय वाद्यं सद्यहावधारयः श्रीदेवदेवोत्तम देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायक सर्ववाद्यप्रिय सर्ववाद्य सेवाम् अवधारय ओम। नामस्मरणाचा भेटीचा नामसा केला एक व्हेकल 5073 त्या नंबर व्हेकल खैकी रोड ब्लॉक जाता असके दय कोणाला व्हेकल असं म्हणजे इमिडिएट वचून ते एक विंगड कडे मूव करत आहे नंबर सांग वापस 5073 आज जनाल तोंड पळयतना भारी खुश जाता सा पुरा जण अयोध्येंतू असला म्हण दिसतारस म्हाका हे 5 दीस रामायण प्रवचन आमगेले रामकृष्ण भटमामान केल्लेले आसा पयर हांव सांगलां रामू कृष्ण ओटूची आयल्या म्हणके सांगा रामकृष्ण भटमामा लोटो आम्ही कृष्णाल विषय ऐकल्यान ती ब्रह्मण्याचर एल्ट्रू रामायण आनी सांगलें दोग जण ಒಟ್ಟು जावन आसला म्हणके आज आसा ती हांगेल बग्गे सांगचे आमी सुरवेदीस सांगलां कितले की गोल्ड मेडल कितले की डिग्री पर म्हाका सांगचे योगीत तरेन लाव म्हण दिसता म्हाका म्हळ्यार तितले तें उच्चार करूं जायना तितलेंच सांगेलें डिग्री तुमी MBBS इंजिनियरिंगान तूं MBA पुरा रँक काडचें आमी आयकलें जाल्यार हें संस्कृत अध्ययनान तूं कितले की गोल्ड मेडलां आम्ही पुरा एक गोल्ड मेडलार कितले की खुश पावता ती हे कितले की गोल्ड मेडल पाविले तांगेल आन अम्माक तांगेल सगळे फॅमिलीक आमगेल सगळे गौडसार समाजा तर्फेन एक जोरान चप्पाळे अशीची तांगेल प्रवचन तांगेल तोंडान सांगची तशें जावं आमी आयकूच तशें जावं म्हण सांगून आमी देवा लागीं गुरू लागीं प्रार्थना करता ती तांकां सन्मान करचें म्हळ्यार आमी कितलेय सन्मान केल्यार उणें जाल्यार आमगेले मोगाची आमची गेली म्हणसो आमकां एक जोर उमेदी म्हळ्यार ताजे फूड आमी पुराय विद्यापिठाचे कन्नडाचे तांगेल प्रवचन आयकलेली ती आमगेली गोडी गोडी भास कोंकणीन आमकां एक 5 दीस रामाल विशय पुरा सांगलां जाल्यार हांव म्हणलें कालीची रामायण बहुशा सगळे वर्स सांगल्यार ही काणी मुग्धना दिसता तांणी पापा 5 दीस भितर एक नमने ते एग्जाम पेपर वगी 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 बरयता पळय तशी दीस पाप दवंडान कशी पुणे आज मुक्षिलां तांकां मस्त धन्यवाद आनी मुखारी हें प्रवचन असल हांगा ह्या जाग्यार जावची तशी देव अनुग्रह करो स्वामील आशिर्वाद आसो म्हण सांगून आज तांकां एक आमगेले गौड सारस्वत समाजा तर्फेन आनी आमगेले द्वारकनाथ भवन कमिटी तर्फेन तांकां एक सणाची सन्मान आमी करता म्हणलेकलां आमगेले चेडू कितले आमी सन्मान केल्यार पावना आतां आमगेले अध्यक्ष हांव आशिल्ले अमरनाथ कामत मामा गौड सारस्वत समाजाचे अध्यक्ष उपण मामू आनी आमगेले दिनेश नायक मामान तेग जाणान मुखार येवका म्हणून हांव नेमून घेता भटमामान राधाकृष्ण रामकृष्ण भटमाम म्हाका एकदम राधाकृष्ण भटमामाल नांव येता राधाकृष्ण भटमामाक आनी एक व्हड विद्वान जावका म्हण मस्त आशिल्ली काय तांकां रामकृष्ण भटमाम केन्नाय सांगता आसा ती म्हगेले मंताक मस्त आशिल्ली म्हणून तांणी भोवशा म्हणून हांव प्रार्थना करून घेता
आजी पळयती उप्पण मामू दिनेश नाईक मामपुराई पट्टे तोडप नेसोनु पामारनी घालनो तुम्ही बहुशः येदोळ पळेन दिसता उप्पण मामाना दिनेश नाईक मामागने आम्ही वत्ताई कोरनु हे ड्रेस घालायला इथं म्हणलं आजी राम पट्टाभिषेको हंगा पॅन्ट शर्ट घालून येवच्या नज्ज आम्ही द्वारकनाथ भवनने अयोध्येन तसती म्हणून आम्ही तांक सांगून तांक एक सन्मान करचे रांगा हे एक ना आमगे ट्रेडिशनल ड्रेस आसती आणि वरलेल आमगे पुरा वॉलंटियर्स तांनी पुराय जण तशीची एकले का युनिफॉर्म घालून भारी वैभवर हे कार्यक्रम जल्ला हक्का देवाल दया गुरुल आशीर्वादू हेच कारण आम्ही देवाल वैरेने गुरुल वैर भरवेस दोन प्रत्येक काम करतात तशावनो आमकां प्रत्येक काम लायक जावन जेवता मनुष्य केदना आम्ही केलेले म्हण लेखत पळय त्यातनं सक्सेस जायना देवाला आशीर्वादाना देव आमगेल हातान करयता म्हण लेखून आम्ही करता ती तशावनो ले स्वामी थंय बैसून आमगेले लाईव्ह प्रोग्राम पळयतात आसती तशी तांगेले एक समय अनुचरण ते आम्ही करेक्ट पालन करता ती आजी आमगेले 5 दिसाचे सेवे रामायण प्रवचनाचे प्रमुख सेवादार जावन आशिल्ले गौड सारस्वत कमिटी आणि आमगेले गुरुराज शेणै आणि विठ्ठल शानबागा हांगेले तेग जन आले आणि आम्ही डेली एक दिसा सेवे म्हणू काय 2-3 नाव वज्जिलेले आजी 8 जन नाव आसा आमगेले कार्यक्रम पळोवन प्रत्येकली वचून थंय मिगेल एक दिसा सेवा म्हणटार आसा हांव आतां नाव सांगता तांणी पुराय जाणांना हांगा आरती जातरी वयर येवन प्रसाद घेवका के श्रीधर कामत MG नायक कामत सॉरी श्रीधर भट हां बरं येईल तप्पू हां वाजिलेलं तप्प नाही के श्रीधर भट्ट MG नायक अनंतनगर वेंकटरमण देवस्थानाची कमिटीच कोणे येयला घेवका KL कामत विवेक वासुदेव कामत रमेश शेणै राजेंद्र रमेश पै राजेंद्र वागे आणि कारकळ व्यंकटेश भट्ट इतली जणांना आरती जातरी हांगा वयर येवन प्रसाद घेवका म्हणून निमगून घेता मागीर आनीक ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट आसा अण्णपो रेडी जाला मागीर घेवच्याक दय कोरनो हांगा येईल सर्व जनाला हांव एक विनंती करतास आज शेनवारू तुम्ही कोणीय अर्जंट करू नकाजी कोण व्हेकल ना तंदी आशिल म्हण जाल्यार तंदी जावक जाल्यार इमिडिएटली प्रसाद घेवन मुखारसिया व्हेकल आशिल्ल्यान दय कोरनो आज ಸ್ವಲ್ಪ वेळ आमगेलो ऑटो बेर करका इत्ते म्हणल्यार आज ह्या गेट क्लोज इत्याक म्हणल्यार प्रति एकल्यान भटमामाला हांगा येवन आयची रामायण तांणी वाजिला प्रसाद आसा आनी रामपट्टाभिषेकाचे प्रसाद आसा हांगा घेवन ह्या गेटान तुल्यान भायर वचका थंय दोनूय वेवस्था आसा वयरी वचेता तुकूय वचेता थंय कसले प्रॉब्लेम ना ह्या गेट मात्र आज बंद केला तो तुमी खंय रोयनार आपल्यार अशी येवन अशाणा वचका म्हूण हांव विनंती करता आनी भायर आशिल्ले जेन्ना ना तांणी प्रसाद जावं जाल्यार मागीर घेव येता तुमी डायरेक्ट लायनार या बायलान सीदा वचून वचेता जेवण करून जाता येवन प्रसाद घेया हे सायड बशिल्ल्यान मागची गेट आसा तशाण जावकाला भायर वचेता प्रसाद सुरे घेवका म्हण जाल्यार तशाण येवन ह्या सायडाच्यान येवका सो कसले कन्फ्युजन करू नकाची दय करून पुरा जनाला हांव निमगिता मागची पुरा वेवस्था जाला वॉलंटियर्स आसाची गडबीड एक करू नकाची गुरुप्रसाद कामत म्हणू का अनेक एक दिसा सेव आसा तांणी आयल्यार हांगा प्रसाद घेवका कोणी धांवन वचून गडबीड करू नका ती आरामेर वचा ती रामपट्टाभिषेक जाल्यार दिसू कोणी प्रसाद घेन अशी वचू नकाची एक देवाला की दवरलेले एक फॅमिलीक एक कॉयना देवाला दवरलेले आम्ही हांगा दिता आसाची रामकृष्ण भट मामाला दिता आसाची तांणी आज एकादश जाला मेदी अक्षदना बरीशी फूल आणि एक कॉइन दिताची दय करून तुम्ही जावन आलोचन कराची एक कॉइन एक फॅमिलीक ते मात्र आलोचन करून वचाची सर्व जनाक ते कॉइन मेळका म्हणून आमगेले एक आशी नाल्केल कोण केला तांणी फळार जावन येतरी वरात हांग दाखून वयरी नाल्केल कोण दवरला मागीर वराती आता पायची आता एक आरती आसा ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ಧೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ಮತ್ತಳೆ ಜಾಗಟೆ ತಾಳ ದಂಡಿಗೆ ಬೇಡಿ ತದ್ಧಿಮಿ ಧಿಮಿ ಕೆಂದು ರಭಸಂಗಳು
ಅದ್ಭುತ ಶಂಕನಾದಗಳಿಂದಲೇ ನಮ್ಮ ಪದುಮನಾಭಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ಹಗಲು ಚಂದನ ರೂಪ ಉಪ್ಪೂಳ ಸಾಮ್ರಾಣಿ ಘಮ ಘಮಿಸುವ ಧೂಪಾರತಿಯ ಮಿಗಿಲಾದ ಏಕಾದಶಿ ಪ್ರಸಂಗದಿಂದಲೇ ನಮ್ಮ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠ್ಠಲಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡು ಮಂಗಲ ಮುಖಿ ಪಾವನನ ಪರದೈವವಾದಂತ ಶ್ರೀರಂಗನಾಥನ ಪುರಂದರ ವಿಠ್ಠಲಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣಗೆ ವರ ಪೂಜೆಯ ರೂಪಾರತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ವೆಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ आजी द्वारकनाथ भवनाक गंगोळीदोर्नु वीरविठ्ठल भजना मंडळी आयला आता तुमगेल नंतर तन्नी येऊन बैसताची देवाक तंगेल भजनस वीरविठ्ठल भजना मंडळी तन्नी आयलाची आमगेल ओटू जगदीश पैमाम तन्नी तांक घेऊन आयलाची सो तंगेल भजन नंतर भजना नंतर तांकां प्रसाद दिताची पूरा एक लाईनर येऊ का प्रसाद घेऊच्या का एक लाईन सिंगल लाईन करायचे सिंगल लाईन करते बटमा मागता येईन दिवच्या जाताना आता हांव पायीच्या कार्यक्रमाबद्दल ಸ್ವಲ್ಪ सांगता असा पायी सकाळी 9 ಗಂಟೆಗೆ आमगे कलश स्थापने राम कलश व्रत पट्टाभिषेक जल्लेल रामांक कलश दवरनु पूजे करतार सती राम कलश व्रत असा दनपार साडेबारा आरती 1 ಗಂಟೆಗೆ जेवण त्या जल्ली सुताना पाय आयतारू ॲज युजल आमगेले भजना मंडळी व्यंकटेश भजना मंडळीच्या भजन दनपार 3 ಗಂಟೆ दाखवून पायी आयतारा 3 ಗಂಟೆ दाखवून पांचतारी सकाळी आमगेले महिला वृंदाच्या येऊन भजन करका सकाळी 10:15 जेव्हा 11 कितले टाइम जाता महिला मंडळीच्या भजन दनपार 3 दाखवून 5 तारी व्यंकटेश भजना मंडळी 5 दाखवून 5:30 तारेना आमगेले सोलो भजन दिव्या हेगडे 5 दाखवून 5:30 नंतर आमगेले पायी भगवद्गीतेचे 15ನೇ अध्याय भगवद्गीते 15ನೇ अध्याय पठण सा 6 ಗಂಟೆ दाखवून पायी हरिकथे मंजुळा गुरुराजराव हांगेल हरिकथा राम पादुके म्हणून हरिकथा सा ಒಟ್ಟು ರಾಮ ವೈರ್ ರಾಮಲ್ ವಿಷಯ ಜತ್ತರ ಸಂಘ ರಾಮ ಪಾದುಕೆ ಹರಿಕತೆ ಪಾಯಿ 14 ತಾರೀಖಿಕ ವಾಪಸ್ ಕೃಷ್ಣಾಲ್ ವಿಷಯ ಹರಿಕಥ 14 ಸಂಜೋಳ 14 सकाळी पुळ्ळीपट्टी मणकेची तुळस शूद्राच्या पूरा जणां सकाळी 6:15 नंतर तुमगे टाइम सेट जाऊन येऊ का सकाळी 6:15 5:15 तुळस शत्ता 14 तारीखिक सोमारू कन्फ्यूज करून घेऊ नका ती पायी अपूपदान असा कोणकोणाला एद्दो रिसीट कोण पेंडिंग असा त्यांनी पुरा जणां पायी कोरका कोणाके अनेके अपूपदान दीपदान कोरका म्हणजे री पायी त्यांनी सकाळी मात्यार नावनु कर्कटी खाईनंदशी येऊ कांगा कोणकोणाले भाग्य सतानी पूरा पायी करे ते अपूपदान निक दीपदान आणि 15 तारीखे सकाळी तुळशी अर्चने ॲज युजल 8:15 एक बॅच 10 घंटे एक बॅच कोण तुळशी अर्चने रिसीट घेऊन करनी तांक पूरे जण 15 तारीख लास्ट चान्स 15 तारीखे येऊ का पूरे जणांना पायी अपूपा आणि दीपदान असा मागीर कोणालाय पेंडिंग वरला म्हण जाल्यार आमकां सांगात आमी 15 तारीखे वापस आपू करीतात ते तुमगेल कसलेय क्वेरी असल्यारी कसलेय डाऊट असल्यारी आमगेले ते काउंटर सांगाती आणि एक इम्पॉर्टंट 15 तारीखेक आमगेले एक रक्तदान शिबिर आमगेले MG नाईक
नाईक मामो आणि नारायण पैन कोरनो रक्तदान शिबिर ब्लड डोनेशन कॅम्प केला अधिक मासांतू तुम्ही पुरा जणांना कोणकोणांक मेडिकली फिट असत तांणी पुराई ब्लड डोनेट करता म्हणून आम्ही निमगून घेता ती आजी आमगेले देवाक मोगारे फूल मात्र जाय मोगारे फुल्ला एक आमगेल मंगळूरचे एक बैलमेन शेंडीला ती नाव सांगून म्हणला सगळेची देवाक मोगारे फुल्ल्यानं अलंकार करता म्हणून तिने एक रिक्वेस्ट करून घेतले तिका आम्ही सगळेच आमगेल कमिटी तर्फे ना गौडसार समाजातर्फे ना धन्यवाद दितार असती आणि आज चंदकोण डान्स केले चेल्ली भुवी बाळिगा आमगेले वामन मम्माली पोंटी पुढे वामन मम्मल नाती करतशिली आता तिगेल धूव रेडी जाला तशी आमगेल जनरेशन कशी पळयती भजने जाल्यारी तशीची नेक्स्ट जनरेशन रेडी जातार आसती देव आमकां लायक शक्ती दिवो सामर्थ्य दिवो म्हणटकून हांव तुमकां पुरो धन्यवाद सांगतार आसा पायी रामकलश व्रत पाय दनपार नंतर फुल डे कार्यक्रम आसा राततारी पाय हरिकथेक दय दोन पुरा जणांनी
Second down the yes, ma'am. Mukarsia. Second down the yocha. Mukarsia. Second down the yes, ma'am. Mukarsia.